27, Present, sir. 28, Present, sir. 29, Present, sir. 30, 31, Present, sir. 32, Present, sir. 33, Present, sir. 34, Present, sir. 35, Present, sir. 36, Present. 37, 38, 39, 40, Present, sir. 41, Present, sir. 42, Present, sir. 43, 44. Present, sir. Okay. ओके. जर कोणाची प्रेझेंट राहिली असेल तर त्यांनी चॅट बॉक्स मध्ये रोल नंबर पोस्ट करायचा. प्रेझेंट कोणाची राहिली असेल तर त्यांनी नंबर पोस्ट करायचा आहे. ओके, ठीक आहे. तर आपण सगळ्यात पहिला महत्वाची म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपले करत ऍक्च्युली व्हर्च्युअली मीट होत आहे. तर होप्स दॅट की सर्वजण तुम्ही अगदी व्यवस्थित, तुमच्या घरचे सुद्धा सगळे अगदी व्यवस्थित असणार आहात. जर काही प्रॉब्लेम असेल काय असेल तर वगैरे शेअर करा. आमच्यापर्यंत जेवढं काय होईल तेवढं तुम्हाला मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करू. ओके, तर आपण सर्व एक फॅमिलीचे मेंबर्स आहोत, त्यामुळे जर काय असेल तुमच्या काही अडचणी वगैरे तर शेअर केला तर काही प्रॉब्लेम नाही. ओके, तर जरा पॅन्डेमिक सिच्युएशन सुरू आहे त्यामुळे सर्वांनी जरा काळजी घेऊन राहणं गरजेचे आहे. त्यानुसार तुम्ही सगळेजण प्रिकॉशन घेत असणार आहात, त्यामुळे त्याच्याविषयी काही जास्त आपल्याला सांगण्याची वगैरे काही गरज नाही. ओके, ठीक आहे. तर आपला सब्जेक्ट आणि आपलं जो आपलं करस्पॉन्डिंग जे डिस्कशन चालू होतं ते टेस्टिंग हायपोथेसिस हा पार्ट आपण मेनली डिस्कस करत होतो. आणि टेस्टिंग हायपोथेसिस मध्ये आपण करस्पॉन्डिंग साइज ऑफ द टेस्ट, लेवल ऑफ सिग्निफिकन्स, त्यानंतर करस्पॉन्डिंग टाइप 1 एरर, टाइप 2 एरर, त्यानंतर आफ्टर दॅट पॉवर फंक्शन अँड पॉवर ऑफ द टेस्ट. पॉवर फंक्शन अँड पॉवर ऑफ द टेस्ट बोथ आर द डिफरंट, हा पार्ट आपण पाहिलेला आहे. आणि हा जो सर्व पार्ट आहे तो आपला करस्पॉन्डिंग टेस्ट फंक्शनशी रिलेटेड होतो. ओके, मग टेस्ट फंक्शन हे तुमचं मेनली डिफाईन करतो आपण रँडमायझर आणि नॉन रँडमायझर. ओके, मला कोणी सांगेल का रँडमायझर टेस्टचं एक्झाम्पल? 5 of x is equal to रँडमाइज टेस्ट. जे नवीन ऍड झालं त्यांनी नंबर पोस्ट करा. रँडमाइज टेस्ट आय थिंक सर्वांना हे दिसत असेल. 5 of x is equal to, बोला, 5 of x is equal to रँडमाइज टेस्ट एक्झाम्पल. नवीन जे ऍड होतील त्यांनी नंबर पोस्ट करून ठेवायचे आहेत चॅट बॉक्स मध्ये. रँडमाइज टेस्ट आणि नॉन रँडमाइज टेस्ट ह्या दोन प्रकारचे आपण टेस्ट डिफाईन करतो. ओके, सो टेस्ट फंक्शन. सो रँडमाइज टेस्टचं एक्झाम्पल कोण सांगेल आणि नॉन रँडमाइज टेस्टचं एक्झाम्पल? ओके, ठीक आहे, तुम्ही आयडेंटिफाय करा. Okay, okay, 5-1 and 5-2. So 5-1 is randomized or non-randomized? Non-randomized. Yes, this is a non-randomized. And this one 5-2 is a Randomized. randomized. Okay. Then after that, I am writing some expressions. कशाची व्हॅल्यू आहे ते मला सांगायचे.
किंवा हेच लिहित असताना मी थोडस थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस एच नॉट. कशी व्हॅल्यू आहे? सर्वांना बोर्ड क्लिअर दिसतोय? बोला, आवाज येतोय? Yes, sir. ओके. व्हॅल्यू जर सांगायचे आहेत मला. पहिली कशी व्हॅल्यू आहे? एक्सप्रेशन थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस एच नॉट फाय ऑफ एक्स. हा बोला. सेकंड वन कशी व्हॅल्यू आहे? फर्स्ट वन कशी व्हॅल्यू आहे? त्याच्यानंतर मग आपण बाकीचं लगेच पटपट बघता येते. पूर्ण जो पार्ट आपण जे काही कॅल्क्युलेशनचा डिपेंड आहे ते पूर्णपणे डिपेंड ऑन दिस पार्ट आहे. पहिली कशी व्हॅल्यू आहे? एनीवन? हा बोला, जर आवाज क्लिअर आला नाही. कशी व्हॅल्यू आहे ही? माझा आवाज येतो सर्वांना? व्ह्यू आहे सर्वांना? इंडिव्हिज्युअल विचारायची गरज लागावी नाही, पटकन जरा. हा ऐश्वर्या, सांगू शकताय तुम्ही? विजिबल आहे? फर्स्ट लेवल ऑफ सिग्निफिकन्स यस, गुड आणि सेकंड साइज ऑफ टेस्ट. गुड गुड. लेवल ऑफ सिग्निफिकन्स अँड द साइज ऑफ द टेस्ट. ओके. हे पुन्हा परत आपण अल्फाशी रिलेटेड डिफाईन करतो आणि अल्फाशी रिलेटेड डिफाईन करतो. आता मला सांगायचं ह्या दोन्हीमध्ये रिलेशन काय आहे? साइज ऑफ द टेस्ट अँड लेवल ऑफ सिग्निफिकन्स मध्ये रिलेशन काय आहे? साइज ऑफ द टेस्ट अँड लेवल ऑफ सिग्निफिकन्स रिलेशन काय आहे? साइज ऑफ द टेस्ट अँड लेवल ऑफ सिग्निफिकन्स रिलेशन लेस दॅन ऑर इक्वल. लेस दॅन ऑर इक्वल टू. ओके. आफ्टर दॅट मला आता पॉवर फंक्शन फाइंड करायचं आहे. पॉवर फंक्शन. तर पॉवर फंक्शन डिफाइन करत असताना आपण बीटाचा यूज करतो. बीटा ऑफ थीटा आणि जे तुमचं फंक्शन आहे ते म्हणजे करस्पॉन्डिंग तुमचा टेस्ट फंक्शन. ओके. सो पॉवर फंक्शनची व्हॅल्यू आपण कशी डिफाइन करतो? पॉवर फंक्शन बोला जरा पटकन. बोला. पॉवर फंक्शन एक्सप्रेशन घेतो का? बोला. तर एक्सप्रेशन घेतो आपण अंडर थीटा फाय ऑफ एक्स. फाय ऑफ एक्स. गुड. आणि थीटाची काय सांगतो आपण? थीटा विषयी आपल्याला स्पेसिफिक मेन्शन करणं गरजेचं आहे. काय मेन्शन करतो आपण? थीटा बिलॉंग्स टू H1 एच नॉट आणि ऑल्सो H1 फॉर अ पॉवर फंक्शन. फॉर अ पॉवर फंक्शन विषयी ज्यावेळी डील करतोय त्यावेळी पॅरामीटर स्पेस एच नॉट आणि पॅरामीटर स्पेस H1 या दोन्हीचे तुमचा थीटा बिलॉंग्स असतो. ओके. आणि ज्यावेळी तुम्ही पॉवर ऑफ द टेस्टचा विचार करता
पॉवर ऑफ द टेस्ट, त्यावेळी बद्दल काय होतो तुमचा पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करत असताना हा जो थीटा आहे दिस थीटा इज ओनली बिलोंग्स टू H1, ओनली बिलोंग्स टू H1 पॉवर ऑफ द टेस्ट. आणि पॉवर फंक्शनच्या वेळी हा थीटा जो आहे तो तुमचा पॅरामीटर अंडर H0 आणि अंडर H1 दोन्हीची तुमचा बिलॉंग असतो. ओके, सो पॉवर फंक्शन आणि पॉवर ऑफ द टेस्ट याच्यामध्ये डिफरन्स, साइज ऑफ द टेस्ट, साइज करस्पॉन्डिंग. आता जर पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड केली की तुम्हाला टाइप 2 एरर फाइंड करता येतो आणि साइज ऑफ द टेस्ट फाइंड केली की आपला टाइप 1 एरर सुद्धा आपल्याला इथे डिफाइन होतो. ओके, सो दिस इज नॉट अ बिग पार्ट. तर आपलं हे जे आहे ते पूर्णपणे एक्सपेक्टेशनच्या व्हॅल्यू वरती डिपेंड आहे. आपण एक्सपेक्टेशन घेत असताना अंडर द H0 घेतो की अंडर द H1 घेतो आणि करस्पॉन्डिंग का ओव्हर द होल घेतो ह्याच्यावरती हा सर्व पार्ट डिपेंड आहे. सो हे इम्पॉर्टंट होतं, त्यासाठी मी ते रिपीट केलं. नंतर ऍज पर माय इन्फॉर्मेशन आपण एक एक्झाम्पल आपण डील करत होतो. ते एक्झाम्पल होतं की एक्स फॉलोज पॉइसन विथ पॅरामीटर लॅम्बडा अँड देअर H0 जो होता तो तुमचा लॅम्बडा इज इक्वल टू 1 होता आणि H1 जो होता तो तुमचा लॅम्बडा इज इक्वल टू 2 होता. आणि टेस्ट फंक्शन जे होतं फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू हे टेस्ट फंक्शन हे तुमचं 1 if x is greater than 3 and 0 if x is less than equal to 3. बरोबर, हा प्रॉब्लेम आपण डील करत होतो का? बोला येस नो. माझा आवाज येतो सर्वांच्या पर्यंत? जरा आन्सर द्या पटपट. हा प्रॉब्लेम आपण डील करत होतो का? हो सर. हो सर. ओके, हा मग याचा फायनल आन्सर कोणी फाइंड केलेला आहे का? टेस्ट मॉडिफाईड करायची होती. टेस्ट मॉडिफाय करण्यासाठी आपण करस्पॉन्डिंग एक्स ग्रेटर दॅन 3 आणि त्यानंतर आपण मॉडिफाईड मध्ये पहिली जी टेस्ट डिफाईन केली होती ती क्रिटिकल रिजन मध्ये आपण डिफाईन करून परत नंतर ते डिफाईन करत असताना आपण एक्स इज ग्रेटर दॅन इक्वल टू 3 साठी केली होती. त्याची साईज जी आहे ती आपली 0.08 आली होती. तर आपल्याला अपेक्षित होतं की 0.05 येणं अपेक्षित होतं आणि त्यासाठी आपण टेस्ट डिफाईन करत होतो. आणि ती टेस्ट डिफाईन करत असताना आपण ती टेस्ट या फॉर्म मध्ये डिफाईन केली होती. करस्पॉन्डिंग फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू, सॉल्व करणं गरजेचं आहे. सो फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू 1 if x is greater than 3, gamma if x is equal to 3 and then after 0 if x is less than 3. ओके, हे आपण टेस्ट डिफाइन केली होती आणि याची साईज ही गॅमाची व्हॅल्यू फाइंड करायची होती. फाइंड द व्हॅल्यू ऑफ गॅमा वेअर साइज ऑफ द टेस्ट is 0.05. ओके, मग हे फाइंड करत असताना साइज ऑफ द टेस्टचा फॉर्म्युला आपल्याला नोन होता एक्सप्रेशन अंडर थीटा नॉट. मी डायरेक्टली लिहितो ऑफ फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू 0.05 आणि याची व्हॅल्यू आपण डिफाइन करत होतो. आणि ही व्हॅल्यू जी डिफाइन करायची आहे याचा आन्सर कोणी फाइंड केलेला आहे का सांगा मला. बोला जरा, आन्सर कोणी फाइंड केलेला आहे का याचा? हा, एनीवन याचा आन्सर फाइंड केलेला आहे का? ओके, ठीक आहे. केलं नसेल तर तुम्ही ट्राय करा आज. तर याचा आन्सर जे आहे ते फाइंड करत असताना आपण एक्सप्रेशन ऑफ थीटा नॉट साठी म्हणजे थीटा इज इक्वल टू म्हणजे लॅम्बडाची सॉरी तर लॅम्बडासाठी आपण घेतलेलं आहे फंक्शन. सो लॅम्बडा इज इक्वल टू 1 आणि आपल्याला एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स डिफाइन करायचं होतं विच इज इक्वल टू हे फंक्शन होतं थोड्या वेळ मी लिहिलं होतं. सो लिहित असताना प्रोबॅबिलिटी ऑफ लॅम्बडा इज इक्वल टू 1 एक्स इज ग्रेटर दॅन 3 आणि की 1 ही व्हॅल्यू एक्स इज ग्रेटर दॅन 3 साठी आहे प्लस गॅमा इंटू
probability under lambda is equal to 1, x is equal to 3, and after that plus 0 हा पार्ट येणार होता. सो या पार्टची आपण प्रोबॅबिलिटी ऑलरेडी आपण फाइंड केलेले होते आणि ती प्रोबॅबिलिटी जी आहे ती 0.019 आय थिंक 1989 समथिंग काहीतरी होते. $1898 प्लस गॅमा इंटू याची जी प्रोबॅबिलिटी आहे ती तुम्ही फाइंड करू शकता. डेसिबल मध्ये काही मायनर चेंजेस असू शकतात. 0.06131 आणि याची व्हॅल्यू जी आहे ती आपण कन्सिडर केलंय 0.05 आणि 0.05 ची आपल्याला साइज ऑफ द टेस्ट डिफाइन करायची आहे आणि त्यासाठी आपण ही कॅल्क्युलेशन सर्व करणार आहोत. आणि हे कॅल्क्युलेशन केल्यानंतर आपल्याला करस्पॉन्डिंग गॅमाची व्हॅल्यू जी आहे ती मिळणार आहे आणि ही व्हॅल्यू ही या पद्धतीने मिळेल 0.05 मायनस 0.01898 डिवायडेड बाय 0.06131. ओके, हे कॅल्क्युलेशन करून मला पटकन आन्सर सांगा काय आन्सर आहे. सो गॅमा इज इक्वल टू बोला 0.50 0.50 किंवा हा जो डेसिमल आहे हा तुमचा काय होईल की करस्पॉन्डिंग इथं डेसिमल कोणतं घेणार त्यावरती डिपेंड असणार आहे, त्यानुसार हा चेंज होईल. ओके, म्हणजेच काय आपलं फायनली टेस्ट काय मिळणार आहे बघा. जी आपली टेस्ट आहे ती साईज 0.05 ची टेस्ट ही या पद्धतीने डिफाइन होईल. फाय ऑफ एक्स विच इज इक्वल टू 1 इफ एक्स इज ग्रेटर दॅन 3 and 0.505 if x is equal to 3 and 0 if x is less than equal to 3. तो या पद्धतीप्रमाणे आपली ही टेस्ट डिफाइन होईल ऑफ साइज 0.05. साइज 0.05 ची ही टेस्ट आपण डिफाइन करतो. ओके, याच्यानंतर एक एक्झाम्पल जे आहे त्यात आपल्याला डील करायचं आहे. त्या एक्झाम्पल मध्ये सुद्धा पुन्हा आपल्याला करस्पॉन्डिंग इन्फॉर्मेशन फाइंड करायची आहे ती रिलेटेड टू द साइज म्हणजे पॉवर फंक्शन, पॉवर ऑफ द टेस्ट, साइज ऑफ द टेस्ट, ह्या सर्व गोष्टी आपल्याला फाइंड करायच्या. म्हणजे पुन्हा पुन्हा आपल्याला ज्या विचार येणार तो एक्सप्रेशनचा येणार आहे. सो मी आता जरा स्क्रीन शेअर करतोय. इथपर्यंत नोट्स तुम्हाला मिळालेल्या आहेत. हा पार्ट सर्वांना क्लिअर आहे का? ह्याच्यामध्ये काही डाऊट असेल तर वगैरे विचारा. जर काही शंका वगैरे असेल तर विचारा करस्पॉन्डिंग. वन मिनिट, फाईल ओपन करतो. स्क्रीन शेअर झालेले आहे. स्क्रीन विजिबल आहे का? नवीन मेंबर कोण ऍड झाले असतील तर त्यांनी रोल नंबर जो आहे तो चॅट बॉक्स मध्ये पोस्ट करायचा आहे. स्क्रीन शेअर झालेली आहे का? हो सर. हो सर. ओके ओके. तर आपण हा स्टार्टिंगचा पार्ट आपण हा पाहिलेला आहे करस्पॉन्डिंग. तर याच्यानंतर आपण एक्झाम्पल जे की आपण पाहिलं होतं ते एक्झाम्पल लास्ट वन कडे जातो मी.
होप दॅट की सर्वांना हँड रायटिंग लक्षात येत असेल. जर काही डिफिकल्टी वगैरे असेल तर व्हॉट्सअपवरती विचारलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ओके, तो आपण हा सर्व पार्ट पाहिलेला आहे. ओके, तर इथं होतो आपण आणि हे तुम्हाला सॉल्व्ह करण्यासाठी दिलेलं होतं आणि हे सॉल्व्ह करत असताना करस्पॉन्डिंग तुम्हाला व्हॅल्यूज फाइंड करायच्या होत्या आणि ह्या व्हॅल्यूज ज्या फाइंड करायच्या होत्या त्याच्यासाठी स्पेस दिलं होतं. तर फायनल आन्सर जे आहे ते तुमचं या फॉर्म मध्ये असणार आहे. जी टेस्ट आहे ती साईजची 0.505 हे तुमच्या डेसिमल नुसार इथं चेंजेस होतील, परंतु 50 हा कन्फर्म येणार आहे. ओके, आफ्टर दॅट नेक्स्ट वन एक्झाम्पल, let x1 x2 xn be a random sample from a normal mu1 for testing. काय टेस्ट करायचं आपल्याला, mu is less than equal to mu naught against h1 mu is greater than mu naught. so less than or equal to आणि greater than या फॉर्म मध्ये आहे. ओके, हे जे हायपोथेसिस आहेत कोणत्या फॉर्म मध्ये आहेत, हायपोथेसिस कोणत्या फॉर्म मध्ये आहे बोला जरा. पहिल्यांदा फक्त मी एच नॉट विषयी विचारतो, एच नॉट हा कोणत्या फॉर्म मध्ये आहे, कंपोजिट, सिंपल, हॅलो, कंपोजिट. कंपोजिट फॉर्म मध्ये. सो एच नॉट आणि एच वन बोथ आर द इन अ फॉर्म ऑफ द कंपोजिट फॉर्म मध्ये. ओके, सो टेस्ट फंक्शन जे आहे ते टेस्ट फंक्शन या पद्धतीने आहे, करस्पॉन्डिंग 1 इफ एक्स बार इज ग्रेटर दॅन म्यू नॉट प्लस झेड अल्फा अपॉन रूट एन आणि 0 इफ एक्स बार इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट प्लस झेड अल्फा डिवाइड बाय रूट एन. मग मला कोणी सांगेल का हे जे टेस्ट फंक्शन जे आहे हे कशाचं एक्सटेन्शन आहे, कोणती टेस्ट आहे ते बोला. झेड टेस्ट, झेड टेस्टचं टेस्ट स्टॅटिस्टिक कोण सांगेल, झेड टेस्ट आणि झेड टेस्ट, झेड टेस्टचं टेस्ट स्टॅटिस्टिक्स. एनीवन, झेड टेस्ट फॉर सॅम्पल मीन. आता ऑब्विसली ते लार्ज सॅम्पल असणार आहे. एनीवन, जरा सर्वांनी कम्युनिकेट व्हायचं आहे पट पट पट, म्हणजे आपल्याला मॅक्झिमम पार्ट आपल्याला डिस्कस करता येईल. एक्स बार मायनस म्यू सिग्मा अपॉन रूट एन. येस, एक्स बार मायनस म्यू सिग्मा अपॉन रूट एन. मग त्याचं जर आपण जर करस्पॉन्डिंग टेस्ट जे आहे ते कॅल्क्युलेट व्हॅल्यू आणि तुमची टॅब्युलेटेड व्हॅल्यू वरती तुम्ही कम्पॅरिझन करत असता. ओके, सो इथं आपल्याला काय करायचं आहे, करस्पॉन्डिंग मला डिसिजन जो आहे तो एक्स बार वरती घ्यायचा. तो डिसिजन कशावरती घ्यायचा आहे मला, एक्स बार वरती. मग एक्स बारची व्हॅल्यू कोणत्या व्हॅल्यू पेक्षा ग्रेटर असल्यानंतर मी रिजेक्ट करणार आहे आणि एक्स बारची व्हॅल्यू कोणत्या व्हॅल्यू पेक्षा लेस दॅन असल्यानंतर मी रिजेक्ट करणार आहे, याच्यावरती मला हा डिसिजन घ्यायचा आहे. म्हणजे आपण ऍक्च्युली प्रोसेस तीच करतोय, फक्त डिफरन्स काय झाला, तिथं आपण पूर्ण टेस्ट स्टॅटिस्टिक्स जे आहेत ते डिफाईन करून फाइंड करून नंतर आपण डिसिजन घेत होतो झेड अल्फाच्या व्हॅल्यू वरती. तिथं आपण डिरेक्टली काय करतोय, फक्त एक्स बारच्या व्हॅल्यू वरती डिफाईन करतोय. जर हे तुम्हाला एक करस्पॉन्डिंग सिम्प्लिफिकेशन पाहायचं असेल तर मी लास्ट वन काही याच्यामध्ये मी तुम्हाला सिम्प्लिफिकेशन करून दाखवलं होतं. एक्स बार मायनस म्यू नॉट आणि डिवायडेड बाय करस्पॉन्डिंग तुमचा सिग्मा अपॉन रूट एन असतो ना. सो इथं 1 आहे, सो इट इज नथिंग बट 1 अपॉन रूट एन. हे जर आपण सर्व कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला एक्स बारची व्हॅल्यू जी आहे ते या फॉर्म मध्ये आपल्याला डिफाईन करता येते. ओके, सो आता इथं काय पर्पज आहे आपल्याला, शो दॅट द पॉवर ऑफ द फाय इज अ नॉन डिक्रीजिंग फंक्शन. सो पॉवर फंक्शन जे असतं हे ऑलवेज एक लक्षात ठेवा की नॉन डिक्रीजिंग फंक्शनच्या फॉर्म मध्ये आपल्याला डिफाईन होतो. ओके, आणि त्यानंतर व्हॉट इज द साईज ऑफ द टेस्ट, नंतर आपल्याला साईज ऑफ द टेस्ट फाइंड करायचे. ओके, ह्या दोन गोष्टी आपल्याला इथं डिफाईन करायच्या आहेत. पॉवर फंक्शनचं ग्राफ and then after that size of the test. Okay, so as per usual आपल्याला इथं व्हॅल्यू जी फाइंड करायची ते एक्स बार सी डील करायचं आहे. सो x1 x2 xn साठी आपण टेस्ट फंक्शन डिफाईन करतो. ह्या काही थोड्याशा स्मॉल
थिंग्स आहेत ह्या तुम्ही चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवा. इथं फंक्शन जे आहे ते x1 x2 xn साठी डिफाईन करतोय आणि आपल्याला जे डील करायचं आहे ते एक्स बार ची डील करायचं आहे. सो ऑब्व्हियसली एक्स बार ची ज्यावेळी मला डील करायचं आहे त्यावेळी मला एक्स बारचं डिस्ट्रीब्युशन नोन असणं गरजेचं आहे. सो एक्स बारचं डिस्ट्रीब्युशन फॉलोज नॉर्मल म्यू 1/√n हे आपलं करस्पॉन्डिंग एक्स बारचं डिस्ट्रीब्युशन असेल. आफ्टर दॅट टेस्ट डिफाईन करत असताना power function as per the formula of power function or definition of power function we can write here expression of phi of x under mu where mu belongs to parameter space. whole parameter space आहे त्यामध्ये h0 आणि h1 दोन्ही ही तुमचे कन्सिडर असणार आहेत. ओके, सो as per the given here test function value is 1 only for the x bar is greater than mu naught plus z alpha by root n. So here we can write here the probability of x bar which is greater than mu naught plus z alpha upon root n. ओके, आता हा x bar आहे. ऑलवेज आपण काय करत असतो की करस्पॉन्डिंग नॉर्मल डिस्ट्रीब्युशन ज्यावेळी डील करतो ते नॉर्मल डिस्ट्रीब्युशन हे आपण करस्पॉन्डिंग स्टँडर्ड नॉर्मल व्हेरिएट कडे आपण त्याला काय करतो कन्वर्जन करतो, म्हणजे झेड व्हेरिएबलला आपण कन्वर्जन करतो. सो एक्स बारचा मीन जो आहे तो म्यू आहे आणि व्हॅरियन्स जो आहे तो 1/√n आहे. सो आपल्याला करस्पॉन्डिंग ह्या व्हॅल्यूची आपल्याला यूज करता येईल. ऍक्च्युली इथं 1/n येईल. हे काय म्हणतात तुमचं 1/n असणार आहे मीनच्या बाबतीत आणि स्टँडर्ड डेविएशन जे आहे ते 1/√n येईल. ओके, सो एक्स बार मायनस म्यू अपॉन 1/√n हे आपण स्टँडर्डायझेशन केलेलं आहे. सो सेम प्रोसेस अदर साइडला सुद्धा फॉलो करणं गरजेचे आहे. ते डिफाईन केल्यानंतर आपल्याला फायनली जे आन्सर मिळणार आहे ते आन्सर अशा पद्धतीने असणार आहे झेड इज ग्रेटर दॅन इक्वल टू √n म्यू नॉट मायनस म्यू प्लस झेड अल्फा. ओके, म्हणजे फायनली आपण काय करतो झेड इज ग्रेटर दॅन ना. सो ग्रेटर दॅनची व्हॅल्यू जी आहे ती आपल्याला लेस दॅन ऑर इक्वल टू च्या फॉर्म मध्ये डिफाईन करता येते. सो 1 मायनस झेड इज लेस दॅन ऑर इक्वल टू च्या फॉर्म मध्ये आपण हे डिफाईन करणार. आता हे डिफाईन करत असताना 1 मायनस प्रोबॅबिलिटी ऑफ z less than or equal to. So it is nothing but the CDF function. So CDF function of the standard normal variate हे आपण कॅपिटल फाय ने डिफाइन करतो. So 1 मायनस कॅपिटल फाय ऑफ √n म्यू नॉट मायनस म्यू प्लस झेड अल्फा हे काय झालं तुमचं पॉवर फंक्शन डिफाइन झालं. हे काय झालं तुमचं पॉवर फंक्शन. ओके, आता हे पॉवर फंक्शन झालं. आता पॉवर फंक्शन नुसार आपल्याला परत नेक्स्ट काय डिफाइन करायचं आहे तर साइज ऑफ द टेस्ट. आता साइज ऑफ द टेस्ट मध्ये साइज इज नथिंग बट द सुप्रीमम. जर याच्यामध्ये कोणत्याही कॅल्क्युलेशन मध्ये काही प्रॉब्लेम असेल तर पटकन मला विचारावं की जेणेकरून आपल्याला तिथं तो क्लिअर करता येईल. ओके, सो नेक्स्ट आपल्याला काय करायचं साइज फाइंड करायचं आहे. सो सुप्रीमम ऑफ म्यू h0. आता इथं h0 जो डिफाइन होणार आहे इथं पर्पजफुली आपल्याला काळजी घेणं गरजेचे आहे. एक्स बार इज ग्रेटर दॅन म्यू नॉट प्लस झेड अल्फा बाय √n ऍज पर द टेस्ट फंक्शन. आता इथे काय आहे म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट. आता म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट ही व्हॅल्यू फॉर द पर्टिक्युलर. आता ही जी व्हॅल्यू आहे नथिंग बट डिफाइन होत असताना पुन्हा परत तुमची कशी व्हॅल्यू येणार आहे तर पुन्हा परत तुमची पॉवर फंक्शनची व्हॅल्यू येणार आहे फॉर म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट. आता हे म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट हे आपण पाठीमागच्या एका केसमध्ये पाहिलं होतं की याची मॅक्झिमम व्हॅल्यू कधी असणार आहे तर ऍटम म्यू नॉट साठी ही मॅक्झिमम व्हॅल्यू असणार आहे. सो सुप्रीमम व्हॅल्यू आपण फाइंड करतो ना. तो म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट. सो याच्यामध्ये सुप्रीम कोणता असणार आहे तर म्यू नॉट हा सुप्रीम असणार. सो म्यू नॉट साठी पर्टिक्युलर आपल्याला पॉवर फंक्शनची व्हॅल्यू फाइंड करावी लागेल आणि पॉवर फंक्शनची आपण म्यू नॉट साठी ज्या व्हॅल्यू करणार आहे फाइंड. सो फाय ऑफ झेड अल्फा येणार आहे आणि फाय ऑफ झेड अल्फा हा तुम्हाला ग्राफिकल सुद्धा क्लिअर होईल की फाय ऑफ झेड ची व्हॅल्यू काय असते. कारण ग्राफिकल जर ड्रॉ करायचं झालं तर या पद्धतीने होईल. थोडस मी माऊसने ड्रॉ करतोय कन्सेप्ट फक्त समजण्यासाठी. थोडस एक काम बोर्डवरती मी तुम्हाला क्लिअर करतो ते. बोर्ड विजिबल आहे. बोर्ड विजिबल आहे का? येस सर. ओके, सो ग्राफ जर आपण पाहिला करस्पॉन्ड नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा तर सर्वजण तुम्ही व्हेरिएबल फॅमिलियर आहात. करस्पॉन्डिंग ग्राफ ऑफ द नॉर्मल डिस्ट्रीब्युशन याच्यामध्ये जो व्हॅल्यू डिफाइन केली जाते समजा हे अल्फाच्या व्हॅल्यू जर 2 साइडेड असेल तर
आणि जर वन साइड, आता इथे जर तुम्ही पहिला प्रश्न येईल की हा वन साइडेड आहे किंवा टू साइडेड आहे, तर याच्यामध्ये लक्षात येईल की तुमचा अल्टरनेटिव्ह हा ग्रेटर दॅन आहे, म्हणजे हा तुमचा फक्त ओनली वन साइडेड आहे. वन साइडेड टू साइडेड हे इम्पॉर्टंट आहे. ओके, सो वन साइड असल्यामुळे इथे अल्फाची व्हॅल्यू असेल, म्हणजे हा जो पोर्शन आहे याची जी प्रॉपर्टी आहे त्याची अल्फा असणार आहे, आणि हा रिमेनिंग जो पार्ट आहे तो तुमचे पार्ट काय असणार आहे, करस्पॉन्डिंग वन मायनस अल्फा असणार. ओके, सो ही जी व्हॅल्यू आहे ही व्हॅल्यू आपण झेड अल्फाने डिफाईन करतो. ही जी व्हॅल्यू येणारी व्हॅल्यू जी आहे ती तुमची काय असते, झेड अल्फा. जर समजा तुमचे 0.05 असेल तर पर्टिक्युलर व्हॅल्यू ही तुमची 1.96 ही झेड अल्फाची व्हॅल्यू असते. ओके, सो इट्स ऑल डिपेंड ऑन द वन साइड अँड टू साइड्स. हा पार्ट तुम्ही आता तिकडे आपण जास्त न जाता इथे फक्त आपण हे क्लिअर का. सो झेड अल्फा पेक्षा लेस दॅन और इक्वल टू पार्ट पाहिजे ना आपल्याला, प्रोबॅबिलिटी ऑफ किंवा नथिंग बट आपल्याला काय दिलं आहे, कॅपिटल फाय ऑफ झेड अल्फा. डिफाइन करतो मी कॅपिटल फाय ऑफ झेड अल्फा. सो कॅपिटल फाय ऑफ झेड अल्फा इज नथिंग बट द करस्पॉन्डिंग प्रोबॅबिलिटी ऑफ z which is less than or equal to z alpha. So probability of z is less than or equal to z alpha म्हणजेच nothing but the probability ही lies with तुमची 1 minus alpha. So 1 minus alpha आणि हे पुन्हा परत 1 minus आहे. So 1 minus alpha nothing but आपल्याला जी व्हॅल्यू मिळणार आहे ती अल्फा असणार आहे, आणि अल्फा म्हणजेच तुमची साइज ऑफ द टेस्ट ही इथं डिफाइन होते. ओके, ग्राफिकली हे लक्षात ठेवा की टू साइडेड टेस्ट आहे का वन साइडेड टेस्ट आहे, त्यानुसार इथं अल्फा बाय 2 का अल्फा येणार हे सर्व डिफाइन होत असतं. तर आता आपल्याला दिलेली जी टेस्ट आहे ती वन साइडेड टेस्ट आहे, आणि वन साइडेड टेस्ट मध्ये आपली येणारी व्हॅल्यू ही अल्फा असणार आहे, आणि त्यानुसार आपण डिफाइन केलेली व्हॅल्यू. ओके, तर आता आपण करस्पॉन्डिंग जी व्हॅल्यू आहे ते अल्फा मिळाली. ऍज पर द आपलं डेफिनेशन सुद्धा ते कन्फर्मेशन होतं की करस्पॉन्डिंग टेस्ट साईज जे आहे ती त्याची काय आहे तर अल्फा आहे. ओके, स्क्रीन शेअर असेल. सो साईज मिळाली अल्फा. नंतर आपल्याला काय फाइंड करायचं होतं तर करस्पॉन्ड नॉन डिक्रीजिंग फंक्शन आहे. पॉवर फंक्शन जे आहे टेस्टचं ते तुमचं काय आहे, नॉन डिक्रीजिंग आहे, हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सो ओके, तो पॉवर फंक्शन जे आहे ते नॉन डिक्रीजिंग साठी आपल्याला पुन्हा परत आपण यूज काय करू शकतो, डेरिव्हेटिव्हचा यूज करू शकतो. मग डेरिव्हेटिव्हचा यूज केल्यानंतर करस्पॉन्डिंग व्हॅल्यू जी येणारी व्हॅल्यू जी आहे ती ग्रेटर दॅन जर 0 असेल तर तुम्ही सांगू शकता की दिस इज अ नॉन डिक्रीजिंग फंक्शन. तर त्यानुसार आपण इथं डेरिव्हेटिव्ह घेतो. डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू फर्स्ट डेरिव्हेटिव्ह विथ रिस्पेक्ट टू म्यू. आता मग विथ रिस्पेक्ट टू म्यू घेतल्यानंतर आपल्याला मिळणारी जी व्हॅल्यू आहे ते ऑब्व्हियसली ग्रेटर दॅन इक्वल टू ग्रेटर दॅन 0 आहे. सो जे फंक्शन आहे ते तुमचं काय असणार आहे, नॉन डिक्रीजिंग फंक्शन असणार आहे ऑफ म्यू. हे आपण इथं प्रूव्ह केलेलं आहे. आता ही प्रोसेस तुम्हाला नोन आहे, ह्याच्यामध्ये काही जास्त मी एक्सप्लेन करत बसत नाही. तर फाय ऑफ म्हणजे सीडीएफचं जर डेरिव्हेटिव्ह घेतला तर ऑब्व्हियसली तुम्हाला काय मिळणार आहे, पीडीएफ मिळणार आहे, एफ ऑफ दिस वन. ओके, पीडीएफ मिळणार आहे. सो हे तुम्ही ह्याच्यामध्ये काय एवढं जास्त आता प्रॉब्लेम नाही. जर असेल तर विचारा, त्यानुसार मी तुम्हाला एक्सप्लेन करतो. ओके, तर पुन्हा परत आपण ग्राफिकल जर शो करायचं असेल तर ग्राफिकल सुद्धा तुमच्या लक्षात येईल की म्यू ची व्हॅल्यू जी आहे ती लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट, म्हणजे म्यू नॉट हा तुमचा काय असेल करस्पॉन्डिंग सेंटर पॉईंट येईल. ज्यावेळी म्यू नॉट साठी व्हॅल्यू ज्यावेळी फाइंड करणार आहे ती तुमची व्हॅल्यू काय असणार आहे, अल्फा व्हॅल्यू असणार. ती व्हॅल्यू कोणती असणार आहे तुमची, अल्फा, म्हणजे साइज ऑफ द टेस्ट. ग्राफ सुद्धा डिस्ट्रीब्युशन थेअरी असेल किंवा टेस्टिंग असेल किंवा बऱ्याचशा गोष्टीमध्ये तुम्ही ग्राफिकल जर तुम्ही चांगलं जर असाल, जर तुम्ही ग्राफिकल तुमची जर कमांड असतील तर क्वेश्चन जे आहेत ते पटकन तुम्हाला अंडरस्टँडिंग होतील. त्याचबरोबर सोल्युशन काढण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याचा यूज करता येईल. ओके, सो इथं जर आपण केस पाहिली अंडर द करस्पॉन्डिंग पॅरामीटर कॅपिटल फाय ऑफ नॉट, हे जर आपण फाइंड केलं तर आपल्याला हे म्यू इज लेस दॅन इक्वल टू म्यू नॉट हा पार्ट आपल्याला इथे मिळणार आहे. सो म्यू ची व्हॅल्यू जी आहे ती लेस दॅन म्यू नॉटच्या फॉर्म मध्ये आपल्याला ही डिफाइन होईल, आणि ही लेस दॅन म्यू नॉटच्या फॉर्म मध्ये आपण काय करतो, आपण हा पार्ट जो आहे तो इथे डिफाइन होईल. ओके, या पार्ट मध्ये ज्यावेळी तुम्ही म्यू ची व्हॅल्यू कमी करणार तशी व्हॅल्यू ही डिक्रीजिंग होत जाणार आहे, आणि ज्यावेळी तुम्ही अगदीच जर एंड पॉइंटला गेला तर ते इन्फिनिटीकडेच आहे. ओके, त्यानंतर करस्पॉन्डिंग ज्यावेळी म्यू नॉटची व्हॅल्यू असेल त्यावेळी ते अल्फा असणार आहे, म्हणजे साइज ऑफ द टेस्ट ही तुमची मिळणार आहे. आणि त्यानंतर ज्यावेळी तुम्ही करस्पॉन्डिंग पॅरामीटर स्पेस अंडर H1 म्हणजे तुम्ही ज्यावेळी करस्पॉन्डिंग अल्टरनेटिव्ह हायपोथेसिसचा विचार करणार आहात त्यावेळी ती व्हॅल्यू जी आहे ती तुमची करस्पॉन्डिंग पॉवर ऑफ टेस्टची काय होत जाणार आहे, पॉवर फंक्शनची व्हॅल्यू ही इन्क्रीज होत जाणार आहे. ओके, सो ही इन्क्रीज झालेली व्हॅल्यू ऑलमोस्ट व्हॅल्यू तुमची फायनल व्हॅल्यू कोणती असणार आहे,
तर 1 असणार आहे, 1 पेक्षा त्याची व्हॅल्यू ग्रेटर नसणार आहे. तर ह्या पद्धतीने ग्राफिकल प्रेझेंटेशन त्याच बरोबर बाय युझिंग डिफरन्शिएशन तुम्ही प्रूव्ह करू शकता की जे करस्पॉन्डिंग पॉवर फंक्शन आहे ते नॉन डिक्रीजिंग फॉर्म मध्ये येतं. ओके, हा एक पार्ट होता. त्यानंतर नेक्स्ट वन एक एक्झाम्पल एक डील करता येईल आपल्याला. आता ह्या एक्झाम्पल मध्ये जरा तुम्ही काही आन्सर सांगणं मला अपेक्षित आहे. ओके, तर सर्वांनी ऑलवेज तुमच्या सोबत नोटबुक वगैरे ठेवायचे आहेत. जे एक्झाम्पल विचारले जातील त्यांचे आन्सर पटकन सांगायचे. ओके, हे एक्झाम्पल सर्वांनी काळजीपूर्वक रीड करा आणि साईज ऑफ द टेस्ट काय हे मला फाईन करून सांगायचे. ओके, अ सॅम्पल ऑफ साइज 1 टेकन फ्रॉम एक्सपोनेन्शियल पीडीएफ विथ पॅरामीटर थीटा दॅट इज एक्स फॉलोज. आपण ते एक्सपोनेन्शियल हे गॅमाच्या फॉर्म मध्ये पण लिहू शकतो, कारण की एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन इज अ पर्टिक्युलर केस ऑफ गॅमा डिस्ट्रीब्युशन. सो गॅमा 1 थीटा टू टेस्ट एच नॉट theta is equal to 1 against theta is greater than 1. The test used is a non-randomized test. Non-randomized test define केलेला आहे. So phi of x is equal to 1 if x is greater than 2 and 0 if x is less than equal to 2. So find the size of the test and what is the power function. म्हणजे पॉवर फंक्शन फाइंड करायचं आणि साइज ऑफ द टेस्ट फाइंड करायचं. ऍटलिस्ट तुम्हाला साइज ऑफ द टेस्ट तुम्ही पटकन फाइंड करून सांगायचे. एक्सपोनेन्शियल डिस्ट्रीब्युशन विषयी आपण डील करत आहोत. एक्झाम्पल सर्वांना विजिबल आहे. साइज ऑफ द टेस्ट इतकं काही जास्त वेळ लागण्याची गरज नाही. कपल ऑफ मिनिट्स मध्ये तुम्हाला आन्सर मिळू शकतो त्याचा. झालेला आन्सर कोण सांगताय मला? आन्सर बरोबर असेल किंवा चूक असेल त्याच्याविषयी काही जास्त काळजी करू नका, सांगण्याचा प्रयत्न करा.
Sir, 1 minus probability of x is equal. 1 minus, हो यस लेस दॅन इक्वल टू 2. तुम्ही डायरेक्ट मला फायनल आन्सर पण सांगू शकता. कॅल्क्युलेशन इझी आहे. हा, एक मिनिट. बाकीच्या सर्वांनी पण प्रयत्न करायचे आहेत, फक्त आन्सरचे वाईट करायचा नाही. लगेच पॉवर फंक्शन विषयी पण मला इन्फॉर्मेशन सांगायची आहे. एनीवन? भरपूर वेळ झालेला आहे. पटकन आन्सर. इंडिव्हिज्युअल विचारण्याची गरज आहे का सांगा बरं मला. अक्षता पोद्दार अनम्यूट करा. त्यांचं नाव घेतो, त्यांनी पटकन अनम्यूट करायचं आहे. येस सर. हा, काय काय सॉल्व्ह केलं? हा बोला. अक्षता पोद्दार सॉल्व्ह झालेला आहे का, इन प्रोसेस मध्ये आहे? करते सर. हा. मयूर अनम्यूट करा. मयूर साळुंके. हा सर. हा, काय आहे स्टेटस? सो 0.8 8647. कशाचं आन्सर काढलं मिळालं ते? So power of the test. पॉवर ऑफ द टेस्ट नाही, आपलं साईज ऑफ द टेस्ट फाईन करायचे होते. ओके सर, करतो. मी लेट जॉईन झालो त्यामुळे माझं. ओके. जे कोण लेट कमर्स असतील त्यांनी रोल नंबर पोस्ट करायचे आहे, कारण की रोल नंबर हे तुमचे नोट डाऊन केले जातात. हा, मिळालं फायनल आन्सर? इतका वेळ लागण्याची गरज नाही. ओके, ठीक आहे. मी आणखीन एक एक्झाम्पल तुम्हाला सॉल्व्ह करून दाखवतो. साईज ऑफ द टेस्ट फाईन करायचे आहे. सो ऑब्विसली साईज इज इक्वल टू एक्सप्रेशन सुप्रीमम theta belongs to h naught phi of x. Okay, so phi of x is 1 is for the x is greater than 3, strictly greater than 3. So we can find the value of probability आणि
करस्पॉन्डिंग अंडर एच नॉट. सो एच नॉट जो आपला आहे तो थीटा इज इक्वल टू 1 आहे. सो आपला तो यूज करता येईल. तो डायरेक्टली मी लिहितो थीटा इज इक्वल टू 1 अँड प्रोबॅबिलिटी फाइंड करायची आपल्याला x is greater than 3. So x is greater than 3. We can find the in the form of the 1 minus probability of जे की आरतीने आन्सर सांगितलं होतं 1 minus probability of less than equal to 3. Theta is equal to 1. This is the exponential distribution. So exponential distribution चा CDF काय असतो सांगा मला. CDF of exponential distribution. This is nothing but the CDF. हा बोला. 1 minus e raised to minus theta x. So as per the मी काय देऊ शकतो 1 minus e raised to थीटाची व्हॅल्यू 1 आहे. ओके. सो थीटा इज इक्वल टू 1 अँड 3. सो इथे मला काय लिहिता येईल सांगा मला. सॉरी इथे व्हॅल्यू आपली 2 आहे. टेस्ट हे तुमचे 2 साठी आपण डिफाइन करतोय. सो ओके. ई रेस टू काय येणार तुमचं ऑब्विसली -2 येणार आहे कारण थीटा इज इक्वल टू 1 आहे ना आणि एक्स ची व्हॅल्यू लेस दॅन 2. थीटा एक्स 1 minus e raised to minus theta x करतो ना आपण. So finally what we get? Nothing but we get e raised to minus 2. 1 get cancel. Finally we get the e raised to minus 2. आणि e raised to minus 2 ची व्हॅल्यू काय आहे? Anyone? 0.1353. 0.135. ओके. हे झालं करस्पॉन्डिंग कशाविषयी झाले साईज साठी झाले. आता साईजच्या नंतर आपल्याला ज्यावेळी करस्पॉन्डिंग फाइंड करायचं आपल्याला काय फाइंड करायचं आहे तर पॉवर फंक्शन फाइंड करायचं. काय फाइंड करायचं मला पॉवर फंक्शन. सो पॉवर फंक्शन ऑफ फाय ऑफ एक्स करस्पॉन्डिंग टू थीटा. ओके. मग इथं आपण ज्यावेळी फाइंड करतो तो थीटाशी फाइंड करतो आणि थीटा ऑब्विसली बिलॉंग्स टू काय असतो तुमचा. हे फक्त चेंजेस मी आता इथं काय करत आहे की डायरेक्टली तुमच्या लक्षात येईल की आपण इथं काय बदल करतो ते. हे काय मिळालं तुम्हाला पॉवर फंक्शन मिळालं. हे काय मिळालं तुम्हाला पॉवर फंक्शन. आणि इथं पॉवर फंक्शन साठी जी व्हॅल्यू आहे हा तुमचा थीटा इथे स्पेसिफिक करणं गरजेचं आहे. थीटा इज ग्रेटर दॅन इक्वल टू 1. थीटा इज ग्रेटर दॅन इक्वल टू 1 कारण की आपला एच नॉट मध्ये काय आहे थीटा. फॉर एच नॉट थीटा इज नथिंग बट द इज इक्वल टू 1 and for h1 theta is greater than 1. So ज्यावेळी तुम्ही पॉवर फंक्शन फाइंड करता अंडर द थीटा आणि जो तो थीटा आहे तो थीटा स्पेसिफाय करत असतो आपण थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस. थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस आणि थीटा बिलॉंग्स टू पॅरामीटर स्पेस म्हणजे तो तुमचा थीटा काय आहे थीटा इज ग्रेटर दॅन इक्वल टू 1. तर यानुसार आपल्याला काय मिळेल पॉवर फंक्शन. आता पॉवर फंक्शन मिळालं की तुम्ही पॉवर ऑफ द टेस्ट फाइंड करू शकता. तर तुम्ही ते होमवर्क मध्ये तुम्ही फाइंड करू शकता पॉवर ऑफ द टेस्ट. ओके. लक्षात आलं आहे का काही डाऊट वगैरे याच्यामध्ये काय. ओके. आहे का काही प्रॉब्लेम वगैरे नेक्स्ट जायचं का एक्झाम्पल आणखीन एकदा सांगणं गरजेचं आहे. बोला येस नो मध्ये आन्सर द्या. पुन्हा एकदा एक्सप्लेनेशन देण्याची गरज आहे का असेल तर येस म्हणा. बोला येस नो कोण प्रेझेंट आहे का नाही. सर कॅल्क्युलेशनचा पार्ट समजलाय फक्त ते पहिलं तुम्ही घेतलं ना प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स लेस दॅन 2 तिथं सांगा थोडस. ओके. म्हणजे सर्वात पहिल्यांदा कॉन्सन्ट्रेट करायचं आपलं टेस्ट फंक्शन. टेस्ट फंक्शन आपलं काय आहे 1 इफ x is greater than 2. 0 if x is less than equal to 2. ओके. हे काय आपलं टेस्ट फंक्शन आहे. मग हे जर टेस्ट फंक्शन असेल आणि मला एक्सपेक्टेशन कशाचं घेतो मी आता मी अंडर काय आहे हे जर थोडस
बाजूला ठेवतो, एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स घेतो मी. ओके, मग जेव्हा मी एक्सप्रेशन ऑफ एक्स घेत असतो त्यावेळी प्रश्न कशाचा येतो की एक्स ची प्रोबॅबिलिटी आणि त्याशी रिलेटेड असणारा पार्ट हा आपण इथं घेत असतो. एक्सप्रेशन फाइंड करतो म्हणजेच काय, आपला फॉर्म्युला काय आहे एक्सप्रेशनचा, एक्सप्रेशन ऑफ एक्स आपण कसं फाइंड करत असतो, इंटिग्रल ओव्हर द एक्स इंटू करस्पॉन्डिंग एफ एक्स, म्हणजे जे काय फंक्शन आहे ते, म्हणजे त्याची प्रोबॅबिलिटी. म्हणजे हे फाइंड करत असताना मला फाय ऑफ एक्स ज्यावेळी मी विचार करणार आहे ते फाय ची व्हॅल्यू 1 कधी आहे तर 1 असताना करस्पॉन्डिंग एक्स ची व्हॅल्यू काय आहे तर प्रोबॅबिलिटी ऑफ 1 इंटू एक्स इज ग्रेटर दॅन 2. ओके, हे सर्वांना विजिबल असेल. आफ्टर दॅट दुसरे कोणते आहे, सेकंड वन प्लस कोणते आहे 0 फॉर प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2. ओके, मग 0 फॉर दिस वन, सो दिस वन नथिंग बट 0, तर ते कॅल्क्युलेशन मध्ये येणार नाही. मग हा तो प्रश्न कोणता, फक्त आपला 1 इंटू प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 2 साठी. ओके, हा पार्ट क्लिअर झाला का? हो. ओके, आता याच्यानंतर पार्ट कोणता येतो बघा. आता आपल्याला साईज फाइंड करायचे. काय फाइंड करायचे? साईज. सो साईज फाइंड करत असताना बेसिक माझं काय आहे, सो एक्सप्रेशन अंडर सुप्रीमम थीटा बिलोंग्स टू एच नॉट, पॅरामीटर स्पेस एच नॉट सी घेतो आपण. ओके, आणि पुन्हा मग काय फाइंड करतो तर फाय ऑफ एक्स फाइंड करतो. ओके, सो म्हणजेच मला फाइंड करायचं आहे, म्हणजे काय फाइंड करायचं आहे, इथं प्रोबॅबिलिटी ऑफ एक्स इज ग्रेटर दॅन 2 फाइंड करायचे, आणि इथं थीटा असणार आहे. तो थीटा बिलोंग्स टू काय असणार तुमचा पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट. आता पॅरामीटर स्पेस अंडर एच नॉट म्हणजे काय, थीटाची व्हॅल्यू एच नॉटच्या अंडर आपली काय आहे 1च आहे, त्यामुळे तो सुप्रीमचा काही प्रश्न येणार नाही. सो प्रोबॅबिलिटी ऑफ थीटा इज इक्वल टू 1 कशाची फाइंड करायचे आहे, एक्स इज ग्रेटर दॅन 2 साठी. ओके, आता हा पार्ट आय थिंक क्लिअर झाला असेल. तो आता एक्स इज ग्रेटर दॅन फाइंड करायचं म्हणजेच काय फाइंड करणार आहे मी 1 मायनस पुन्हा थीटा इज इक्वल टू 1 साठी बघणार आहे मी एक्स इज लेस दॅन इक्वल टू 2, आणि हे आफ्टर कॅल्क्युलेशन जी मिळणारी व्हॅल्यू आहे थीटा इज इक्वल टू 1 असताना ही व्हॅल्यू तुमची ई रेस टू मायनस 2 मिळते. हे झालं तुमच्या साईजच्या बाबतीत. हा क्लिअर झाला का पार्ट? हो सर. ओके, आफ्टर दॅट साईजच्या नंतर मी फाइंड काय करतोय, पॉवर फंक्शन फाइंड करतोय. सो पॉवर फंक्शन कशाचं तर टेस्टचं, फाय ऑफ एक्स अंडर कशासाठी थीटासाठी. ओके, सो पॉवर फंक्शन फाइंड करत असताना मी काय घेत असतो, एक्सप्रेशन घेतो ओव्हर द थीटा. थीटा बिलोंग्स टू पॅरामीटर स्पेस, होल पॅरामीटर स्पेस इथे कन्सिडर करतो. काय करतो, होल पॅरामीटर स्पेस. पुन्हा परत एक्सप्रेशन कशाचं घेतो मी तर फाय ऑफ एक्स घेतो. तर ज्यावेळी फाय ऑफ एक्स एक्सप्रेशन घेणार आहे त्यावेळी पुन्हा मला नोन आहे की ही प्रोबॅबिलिटी मला फाइंड करायची आहे. कशाची प्रोबॅबिलिटी फाइंड करायची आहे, एक्स इज ग्रेटर दॅन 2. एक्स इज ग्रेटर दॅन 2, आणि पुन्हा इथं परत माझं काय आहे, थीटा बिलोंग्स टू पॅरामीटर स्पेस. ओके, म्हणजे थीटा बिलोंग्स टू पॅरामीटर स्पेस, त्यावेळी मी मेन्शन करताना हेच प्रोबॅबिलिटी मी या पद्धतीने मेन्शन करू शकतो. फॉर थीटा साठी फाइंड करायचे आहे एक्स इज ग्रेटर दॅन 2 आणि थीटा इज ग्रेटर दॅन इक्वल टू 1. हे ग्रेटर दॅन इक्वल टू 1 का लिहिलं मी, कारण की माझा एच नॉट जो आहे तो थीटा इज इक्वल टू 1 आहे, आणि H1 जो आहे तो करस्पॉन्डिंग थीटा इज ग्रेटर दॅन 1 साठी आहे. थीटा इज ग्रेटर दॅन 1 साठी. सो H1 आणि H0 ज्यावेळी मी कॉम्बिनेशन करणार आहे त्यावेळी मला अल्टिमेटली व्हॅल्यू काय मिळणार आहे, थीटा हा तुमचा ग्रेटर दॅन ऑर इक्वल टू 1 मिळणार आहे. थीटा हा तुमचा काय मिळणार आहे, ग्रेटर दॅन इक्वल टू 1. सो त्याच्यानुसार मी काय करतोय की इथं थीटा हा प्रेझेंट असणार आहे, कारण की आपण इथं काय फाइंड करतोय, फंक्शन फाइंड करतोय. इथं आपण काय फाइंड करतोय, फंक्शन. इथं आपण काय फाइंड करतोय, फंक्शन. हे फंक्शन जे आहे तो कशामध्ये असणार आहे तर थीटा मध्ये फंक्शन फाइंड करणार आहे आपण. हे कशामध्ये फाइंड करणार आहे, थीटा मध्ये. ओके, सो हे अल्टिमेटली मी फाइंड केलं तर 2 साठी येणारी व्हॅल्यू जी असणार आहे ई रेस टू मायनस 2 थीटा. ई रेस टू मायनस 2 थीटा ही याची काय असणार आहे, व्हॅल्यू असणार आहे. ही कशाची, पॉवर फंक्शनची व्हॅल्यू. हे क्लिअर झालं का सर्वांना? बोला येस नो. ओके, आपण अल्टिमेटली एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स ची व्हॅल्यू फाइंड करत असतो, आणि एक्सप्रेशन ऑफ फाय ऑफ एक्स ची व्हॅल्यू फाइंड करत असताना
अंडर द H0, अंडर द H1 आणि अंडर द होल पॅरामीटर स्पेस. ज्यावेळी तुम्ही थीटा हा तुमचा करस्पॉन्डिंग काय होतो, टोटल व्हॅल्यू जे आहे त्या थीटाची आपण तिथं कन्सिडर करत असतो. ओके, ठीक आहे. तर मी आता झालं एक्झाम्पल, आणि आणखीन एक एक्झाम्पल जे आहे ते तुम्हाला मी शेअर करतोय आता लगेच नोट्स. तुम्ही ते एक एक्झाम्पल थोडस पाहून ठेवायचं आहे, म्हणजे उद्याच्या लेक्चरला आपल्याला ते पटकन त्यावरती फायनल डिस्कशन करतोय. ओके, थँक्यू टू ऑल. थांबूया आपण इथे. Good morning, all of you. Everybody able to hear me? Yes, sir. Good morning. Good morning. Thank you. Thank you. Okay. So basically, in last lecture, we were discussing one property, and that property is if you consider the any subset of the random vector x having multivariate normal distribution, then the distribution of that subset is the again normal distribution with appropriate dimensions and the appropriate parameters. So now suppose we will consider one example of regarding that theorem. So suppose x follows trivariate normal distribution with mean vector mu. Here value of the mu is the mu1, mu2 and mu3, and the variance covariance matrix is nothing but again this is the 3 by 3 matrix, and which is the diagonal elements are the basically variances of the x1, x2, x3, and the off diagonal elements are the covariance terms. So basically this is the symmetric matrix. So sigma 1 2, we can write this sigma 1 1 as the sigma square also. So this is nothing but sigma 1 3, and again this term is the sigma 2 1, which is the covariance between the x2 and the x1, which is the symmetric to the covariance between the x1 and x2. So we can write the instead of the sigma 2 1, sigma 1 2, then sigma 2 2, sigma 2 3, then basically sigma 1 3, sigma 2 3, and sigma 3 3. So this is the trivariate normal distribution, and suppose we have to find the distribution of the subset of these random vector x. So basically the random vector x have the three component, that is x1, x2, x3, or the dimension of this random vector x is the 3 by 1. Suppose we have to, first of all we have to find the distribution of x1 and x2. Second, we have to find the distribution of x2 and x3, and third one we have to find distribution of x1 and x3. Okay, so basically these all are the subset of the these random vector x. Again, if you want to find the marginal distribution, then also we can consider the find the distribution of x1 x2. So like that. So we will see how to basically find the distribution of x1 and x2. So to find the distribution of x1 and x2, we have to consider one matrix, that is beta matrix that we have B matrix that we have considered while doing the proof of this theorem to find the subset distribution. सो आता या ठिकाणी पण आपल्याला काय करायला लागेल, एक तसा बी मॅट्रिक्स डिफाइन करावा लागेल जेणेकरून त्याची व्हॅल्यू ही x1 आणि x2 येणार आहे. सो बेसिकली z इज इक्वल टू x1 अँड x2 अशा प्रकारे मी म्हणतो. सो आपल्याला अशा रीतीने एक बीटा मॅट्रिक्स डिफाइन करावा लागेल जेणेकरून बीटा आणि एक्स जे काही मल्टिप्लिकेशन आहे ते झेड आलं पाहिजे. सो या ठिकाणी अशा प्रकारे सो झेड इज इक्वल टू बीटा मॅट्रिक्स मी कशा रीतीने डिफाइन करतोय बघा, 1 0 0 0 1 0 0 0. सो बेसिकली त्याच्या ज्या काही फर्स्ट 2 रोज आणि 2 कॉलम्स आहेत ते आयडेंटिटी मॅट्रिक्स असतील, आणि देन x1 x2 x3. तर याचं तुम्ही मल्टिप्लिकेशन केलं तर तुम्हाला बेसिकली काय मिळणार आहे, तर x1 अँड x2 अशा प्रकारे मिळेल. सो this is simply multiplication of the two matrices.
सो आता आपल्याला x1 आणि x2 चं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं आहे आणि z इज इक्वल टू बीटा इंटू x अशा प्रकारे आपण वेक्टर x अशा प्रकारे हे मल्टिप्लिकेशन जे आहे ते लिहिलेलं आहे. सो अकॉर्डिंग टू एक प्रॉपर्टी आपण बघितलेली होती, सपोज x फॉलोज p वेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन with mean vector mu and variance covariance matrix sigma, then basically distribution of z is nothing but dx follows again नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आणि याचे जे काही डायमेन्शन्स असतात ते बेसिकली झेड ची जी काही डायमेन्शन्स असतात तितके असतात. सो झेड आता या ठिकाणी आपल्याला 2/1 आहे. सो झेड विल बी फॉलोज बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ mean vector b matrix b and mean vector mu and variance covariance matrix is the beta sigma beta prime. So now we have the matrix b, we have the mean vector mu, we have the variance covariance matrix sigma. Then we can find the parameters of the distributions of the x1 and x2. So basically we have to consider only 1 0 0 0 1 0. So first of all we will find the b into matrix b into vector mu. So 0 0 0, then basically mu1 mu. After multiplication we will get the values as the mu1 and mu2, and then we have to find the variance covariance matrix, that is b sigma b prime. So again 1 0 0 0 1 0 0 0 0. Then sigma matrix is nothing but the sigma 1 1, sigma 1 2, sigma 1 3, sigma 1 2, sigma 2 2, sigma 2 3, sigma 1 3, sigma 2 3, sigma 3 3. And then again if you take the transpose of this matrix, we will get the similar matrix 1 0 0. Then basically so we take the transpose of this matrix, then we 0 0 0 1 0, and then last is the 0 0 0. So after the multiplication what we will get basically after multiplication of first column and the first matrix and the second matrix, which gives the results as the basically sigma 1 1, sigma 1 2. Then this is basically 3/3 matrix, and this is the 3/3 matrix. So after the multiplication basically sigma 1, then sigma 1 2, then last element is the 0, then basically sigma 1 2, sigma 2 2, last element is 0, and again last entry is the 0. So after the multiplication 1 0 0 1 0 0. So after the multiplication again we get the basically same matrix. So the resultant matrix जो असणार आहे, resultant matrix variance covariance matrix आपल्याला काय मिळणार आहे, तर सिग्मा 1 2 and सिग्मा 2 2 अशा प्रकारे हा जो काही रिझल्टंट मॅट्रिक्स आहे तो मिळणार आहे. सो सिमिलर वेने जर तुम्ही याचं डिस्ट्रीब्युशन तुम्हाला फाइंड करायचं असेल x2 आणि x3 चं, तर त्या केसमध्ये हा जो काही मॅट्रिक्स आहे या मॅट्रिक्स मध्ये थोडासा चेंज करावा लागेल. आणि जसं अशा प्रकारे जर तुम्ही बी मॅट्रिक्स डिफाइन केला, हा 0 आणि हा 1 अशा प्रकारे जर डिफाइन केला तर तुम्हाला ज्या काही व्हॅल्यूज आहेत त्या मिळणार आहेत. सो म्हणजे जो काही आपण थेरम बघितलेला होता, सबसेट ऑफ दी वेक्टर एक्स चा कोणताही सबसेट आपण जर कन्सिडर केला तर त्याचं डिस्ट्रीब्युशन हे अगेन मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ अप्रोप्रिएट पॅरामीटर, म्हणजे याची जी काही रेंज असेल तितके त्याचे डायमेन्शन्स असतील आणि करस्पॉन्डिंग याचं जर आपण डिवायडेशन केलं किंवा याचं पार्टिशन केलं, सो ज्यावेळी मी x2 आणि x3 चं डिस्ट्रीब्युशन फाइंड करणार आहे त्यावेळी अशा प्रकारे त्याचं पार्टिशन करू शकतो मी. एक्सचं पार्टिशन आहे रे x1 एका पार्ट मध्ये आणि x2 आणि x3 एका पार्ट मध्ये. सिमिलर वेनं mu1 mu3 चं पार्टिशन जे आहे ते सिमिलर वेनं करता येऊ शकतं. सो अगेन इथं पण आहे ते अशा प्रकारे जे काही पार्टिशन आहे ते पार्टिशन करता येऊ शकतं. सो दिस इज बेसिकली सिग्मा 1 1, सिग्मा 1 2, सिग्मा 2 1 अँड देन सिग्मा 2 2. सो हा सबसेट असणार आहे, याचं डिस्ट्रीब्युशन
बेसिकली अगेन हा जो काही सबसेट असणार आहे या सबसेटचं डिस्ट्रीब्युशन अगेन फॉलोज बायवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ पॅरामीटर μ1 μ3 and the variance covariance matrix sigma 1 2 sigma 2 2 sigma 2 3. हे जे काय आहे त्याचा variance covariance matrix असणार आहे. सो कोणताही सबसेट आपण कन्सिडर केला रॅन्डम वेक्टर एक्स ज्याचं डिस्ट्रीब्युशन हे मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आहे विच अगेन फॉलोज दी multivariate normal distribution with appropriate dimension and appropriate and the variance covariance matrix. So then आपल्याला एक next result मध्ये univariate distribution साठी माहिती असेल. So suppose if x p-variate normal distribution with mean mu and variance covariance matrix sigma with partition of x चं partition जर suppose आपण अशा रीतीने केलं फर्स्ट क्यू किंवा फर्स्ट क्यू पार्टिशन मध्ये आहे त्यानंतर रिमेनिंग पी मायनस क्यू एंट्री ज्या आहेत त्या सेकंड पार्टिशन मध्ये. सो बेसिकली अशा प्रकारे जर हा वेक्टर असेल x1 x2 अप टू xq देन xq प्लस 1 अप टू xp तर यामध्ये ज्या फर्स्ट क्यू एंट्रीज आहेत त्या एका पार्ट मध्ये आपण कन्सिडर केल्या रिमेनिंग पी मायनस क्यू एंट्री ज्या आहेत त्या सेकंड पार्ट मध्ये कन्सिडर केल्या. अशा प्रकारे पार्टिशन जर केलं बेसिकली करस्पॉन्डिंग मीनचं पार्टिशन पण आपण सिमिलर वेने करू शकतो. मीन जो आहे त्याचं सो दिस इज वन इज द one and then corresponding variance covariance matrix sigma is nothing but sigma 1 1 sigma 1 2 sigma 2 1 sigma 2 2. Then basically these x1 and x2 are independent if and only if basically sigma 1 2 is equal to 0. आता युनिव्हेरिएट केस मध्ये तुम्हाला एक रिझल्ट माहिती असेल जर बेसिकली जर कोव्हेरन्स जर 0 असेल तर त्या केसमध्ये बघा सॉरी ज्यावेळी दोन रॅन्डम व्हेरिएबल आपण कन्सिडर केले x1 आणि x2 आणि हे जर इंडिपेंडेंट असतील तर त्या केसमध्ये त्याचा कोव्हेरन्स जो असतो तो 0 असतो बिकॉज सपोज कोव्हेरन्सचा जो काही फॉर्म्युला आहे दॅट इज x1 x2 इज नथिंग बट एक्सपेक्टेशन ऑफ x1 इंटू x2 मायनस एक्सपेक्टेशन ऑफ x1 इंटू एक्सपेक्टेशन ऑफ x2 आणि जर x1 आणि x2 जर इंडिपेंडेंट असतील तर त्या केसमध्ये हे जे काही एक्सपेक्टेशन ऑफ x1 इंटू एक्सपेक्टेशन ऑफ x2 सो एक्सपेक्टेशन ऑफ x1 into expectation of x2 minus expectation of x1 into x2 so covariance becomes 0 येणार आहे जर बेसिकली ही जे काही मी आता जी काही प्रॉपर्टी सांगितली ती ओव्हरऑल ट्रू असते कोणतेही जरी डिस्ट्रीब्युशन असेल तर त्या केसमध्ये इन जनरल कोव्हेरन्स दोन रॅन्डम व्हेरिएबल जर इंडिपेंडेंट असतील तर त्यांच्यामधलं जे काही कोव्हेरन्स असतं ते 0 असतं. आता हे प्रत्येक कोणतंही x1 चं आणि x2 चं डिस्ट्रीब्युशन काही असू दे हे हा जो काही रिझल्ट आहे तो इन जनरल ट्रू असतो फॉर ऑल रॅन्डम व्हेरिएबल्स म्हणजे जर x1 आणि x2 जर इंडिपेंडेंट असतील तर त्याचा कोव्हेरन्स 0 असतो. बट इन केस ऑफ दी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन x1 आणि x2 जर इंडिपेंडेंट असतील तर त्याचा कोव्हेरन्स 0 असतोच बट जर त्याचा कोव्हेरन्स 0 असेल x1 आणि x2 चा जर कोव्हेरन्स 0 असेल तर त्या केसमध्ये आपण असं म्हणू शकतो की x1 आणि x2 आर दी इंडिपेंडेंट म्हणजे इन्व्हर्स जो आहे त्या रिझल्टचा तो पण ट्रू असतो इन केस ऑफ दी नॉर्मल डिस्ट्रीब्युशन म्हणजे x1 आणि x2 चं जर डिस्ट्रीब्युशन हे नॉर्मल डिस्ट्रीब्युशन फॉलो होत असेल आणि त्या केसमध्ये त्यांच्या मधला कोव्हेरन्स हा जर 0 असेल तर बेसिकली x1 आणि x2 हा इंडिपेंडेंट असतात. आता तीच प्रॉपर्टी आपल्याला प्रूव्ह करायचे फॉर दी मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन. सो बेसिकली मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन मध्ये जर आपण त्याचे दोन सबसेट कन्सिडर केले आणि त्या सबसेटचा जे काही म्हणजे ते दोन सबसेट जर इंडिपेंडेंट असतील तर त्यांच्यामधला व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो असणार आहे तो नल मॅट्रिक्स आपल्याला मिळणार आहे आणि जर सपोज तुम्ही त्याचं जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन केलं आणि तुम्हाला त्याचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जर 0 मिळत असेल तर त्या केसमध्ये आपण असं म्हणू शकतो की ते दोन जे काही सबसेट्स आहेत ते बेसिकली इंडिपेंडेंट असतात. सो हा प्रूव्ह करण्यासाठी आपण पहिल्यांदा
एक पार्ट प्रूव्ह करूया. त्यामध्ये आपण असं कन्सिडर करू की x1 आणि x2 इंडिपेंडेंट आहेत आणि त्यानंतर आपण शो करूया की सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 आहे. द नेक्स्ट पार्ट मध्ये आपण काय कन्सिडर करूया, दॅट इज म्हणजे नेसेसरी आणि सफिशियंट पार्ट आपल्याला प्रूव्ह करावा लागेल, बिकॉज या ठिकाणी बघा इफ अँड ओनली इफ अशा प्रकारे दिलेला आहे. सो देन आपण काय करू, सिग्मा 1 2 इक्वल टू 0 कन्सिडर करू अँड देन वी विल शो दॅट x1 and x2 विल बी द डिपेंडंट. तर सपोज x1 अशा प्रकारे आता एक रॅन्डम वेक्टर आहे, त्या रॅन्डम वेक्टरच्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या आपण जर अशा प्रकारे डिवाइड केल्या x3 plus 1 up to xp minus xp. सो हा जो पार्ट आहे त्याला आपण x1 असं म्हणणार आहे. रिमेनिंग याच्या x1 चे जे काही डायमेन्शन्स असतील ते बेसिकली काय असणार आहेत, तर q/1 अँड जो रिमेनिंग पार्ट आहे त्याचे जे काही x2 आहे त्याचे डायमेन्शन्स काय असणार आहेत, p-q into 1. सो सिमिलर वे न या ठिकाणी पार्टिशन होणार आहे. वेक्टर जो आहे त्याचं पण पार्टिशन आपण अशा प्रकारे करू शकतो, μ1 μ2 up to μq plus 1 up to μ. Again this is nothing but μ1 and this is nothing but μ2. So μ1 has the dimension q/1, μ2 has the dimension q/1. मॅट्रिक्स असणार आहे तो बघा काय असणार आहे, दॅट इज सिग्मा 1 1 sigma 2 to sigma 1, then sigma 1 q plus 1 up to sigma p, then basically sigma to direct me sigma q1, which again we can write this as the sigma q2 up to sigma qq, then basically sigma q into q plus 1 up to sigma qp. And then last entry is the sigma p1, then sigma p2 up to sigma pq, and then sigma pq plus 1 up to sigma pp. तर या ठिकाणी याचे जे काही फर्स्ट क्यू रोज आणि क्यू कॉलम्स आहेत अशा प्रकारे याचं जे काही पार्टिशन आहे ते आपण करू शकतो बेसिकली. ओके, तर हा जो आहे तो आपला सिग्मा 1 1 असणार आहे, आपला सिग्मा 1 2 असणार आहे, and sigma 2 1 असणार आहे. Sigma 2 1 which is nothing but the transpose of sigma 1 2, and here basically this is the sigma 2 2. तर हे जे काही पार्टिशन आहे त्यामध्ये आता आपण काय कन्सिडर केलेलं आहे, दॅट इज x1 and x2 आर इंडिपेंडेंट. फर्स्ट पार्ट करण्यासाठी आपल्याला काय कन्सिडर करावं लागणार आहे, x1 and x2 आर इंडिपेंडेंट, अँड देन आपल्याला शो करायचं आहे की सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0. सो त्यासाठी आपण सिग्मा 1 2 हा जो काही मॅट्रिक्स आहे तो कन्सिडर करूया या ठिकाणी. सो कन्सिडर सिग्मा 1 2 विच इज नथिंग बट सिग्मा 1 q plus 1, then sigma 1 q plus 2 up to sigma 1 p, then sigma 2 q plus 1, sigma 2 q plus 2. अशा रीतीने लास्ट एंट्री सिग्मा q plus 1, sigma q plus 2, and then sigma qp. So this is basically q rows and p minus q columns. आता ही जी काही एंट्री आहे ती बेसिकली काय असणार आहे, तर कोव्हेरियन्स बिटवीन दी x1 अँड xq प्लस 1. सो हे जे काही आपण पार्टिशन केलेलं होतं, या पार्टिशन केलेल्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या दोन रॅन्डम व्हेरिएबल्स असणार, त्या रॅन्डम व्हेरिएबल मधले कोव्हेरियन्स असणार आहे. आता जर x1 आणि x2 जर इंडिपेंडेंट असतील तर बेसिकली काय होणार आहे, x1 मधल्या ज्या काही एंट्रीज आहेत आणि x2 मधल्या ज्या काही एंट्रीज आहेत त्यांच्यामधलं प्रत्येक एंट्री मधलं एलिमेंटचे जे काही कोव्हेरियन्स असणार आहे ते 0 असणार आहे. आणि हे जर कोव्हेरियन्स म्हणजे जर या ठिकाणी सपोज x1 x2 अप टू xq ह्या x1 च्या एंट्रीज आहेत, अँड देन x2 च्या ज्या काही एंट्रीज आहेत त्या काय आहेत, तर xq प्लस 1 xq प्लस 2 अप टू xp. देन तुम्ही जर यामधला हा x1 एलिमेंट कन्सिडर केला, यामधला कोणताही एक एलिमेंट कन्सिडर केला, तर त्यांचं जे काही कोव्हेरियन्स असणार आहे म्हणजे x1 आणि xq प्लस 1 चं कोव्हेरियन्स, x1 आणि xq प्लस 2 चं कोव्हेरियन्स हे बेसिकली 0 असणार आहे, बिकॉज आपण काय इथं अजून करतोय, x1 आणि x2 आर दी इंडिपेंडेंट.
म्हणजे इव्हन त्यांचा तुम्ही डिस्ट्रीब्युशन बघितला आणि तर व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जर फाइंड केला तर त्या ज्या काही एंट्रीज तुम्हाला मिळणार आहेत त्या झिरो ऑफ डायगोनल एंट्रीज ज्या असणार त्या झिरो असणार आहेत. सो बेसिकली ही जी काही व्हॅल्यू असेल ती झिरो असेल, ही व्हॅल्यू असेल ती झिरो असेल. सो ऑल व्हॅल्यूज आर दी झिरो असणार आहेत. सो हा जो काही सिग्मा 1 2 तुमचा मॅट्रिक्स असेल तो बेसिकली नल मॅट्रिक्स असेल. आणि सिग्मा 2 1 जो आहे, सिग्मा 2 1 इज नथिंग बट दी ट्रान्सपोज ऑफ द सिग्मा 1 2. सो सिग्मा 2 1 इज ऑल्सो 0. म्हणजे फर्स्ट पार्ट आपला प्रूफ झाला. जर x1 अँड x2 जर इंडिपेंडंट असतील तर त्या केसमध्ये बेसिकली सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 असेल अँड सिग्मा 2 1 इज इक्वल टू 0 असणार आहे. बिकॉज हा जो काही आपण पार्टिशन केलेला मॅट्रिक्स होता सिग्मा 1 1 सिग्मा 1 2 सिग्मा 2 1 सिग्मा 2 2 याच्यामधला ही जी काही एंट्री आहे हा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स हा बेसिकली इथला जो काही व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स आहे त्याचा ट्रान्सपोज असणार आहे. सो हा जर नल मॅट्रिक्स असेल तर अगेन हा मॅट्रिक्स आपल्याला नल मिळणार आहे. सो फर्स्ट पार्ट आपण प्रूव्ह केलेला आहे. सेकंड पार्ट आपल्याला काय प्रूव्ह करायचं आहे, जर बेसिकली सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 असेल तर त्या केसमध्ये x1 अँड x2 आर इंडिपेंडंट हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे. सो ते जर प्रूव्ह करायचं असेल तर बघा काय करायला लागेल. सो बेसिकली आपला जो सिग्मा मॅट्रिक्स आहे तो कशा रीतीने होता, दॅट इज सिग्मा 1 1 सिग्मा 1 2 सिग्मा 2 2 1 देन सिग्मा 2 2. जर आता सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 जर तुम्ही कन्सिडर केलं तर डेफिनेटली सिग्मा 2 1 इज ऑल्सो बिकम 0. सो हा सिग्मा मॅट्रिक्स आहे तो आपण अशा रीतीने लिहू शकतो, दॅट इज सिग्मा 1 1 0 0. हे जे आहेत या ठिकाणी 0 मी लिहितोय पण हा 0 काय असणार आहे तर एक मॅट्रिक्स असणार आहे आणि त्याचे डायमेन्शन्स काय असणार आहेत. हा जो 0 मॅट्रिक्स आहे व्हेरियन्स कोव्हेरियन्सचा त्याचे डायमेन्शन्स बेसिकली क्यू इंटू पी मायनस क्यू असतील. या ठिकाणी सिग्मा 2 1 आहे त्याचे डायमेन्शन्स पी मायनस क्यू इंटू क्यू असतील. सो बेसिकली हा एक नल मॅट्रिक्स असेल, हा एक नल मॅट्रिक्स असेल, देन सिग्मा 2 2. सो नाव आता आपल्याला सपोज डिटर्मिनंट ऑफ सिग्मा फाइंड करायचा आहे. सो जर सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 आहे आणि त्यानंतर x1 आणि x2 आर इंडिपेंडंट हे आपल्याला शो करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल तर जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 जे आहे ते आपण बेसिकली सेपरेटली म्हणजे हे जे काही जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 जे आहे ते ऍज अ प्रोडक्ट ऑफ डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 लिहू शकतो. असं जर आपण शो केलं तर आपण बेसिकली आपला जो काही रिझल्ट आहे तो आपण प्रूव्ह करू शकतो. दॅट इज x1 हे जे काही जॉईंट डिस्ट्रीब्युशन आहे ते जर आपण इन टर्म्स ऑफ दी x1 म्हणजे सेपरेट प्रोडक्ट ऑफ जॉईंट डिस्ट्रीब्युशनचा प्रोडक्ट हा मार्जिनल डिस्ट्रीब्युशनच्या प्रोडक्ट बरोबर आपण जर शो केला तर बेसिकली आपण काय म्हणू शकतो की जे काही x1 आणि x2 चं डिस्ट्रीब्युशन आहे ते इंडिपेंडंट आहे. सो आता या ठिकाणी आपल्याला जॉईंट डिस्ट्रीब्युशन कन्सिडर केल्यानंतर जॉईंट डिस्ट्रीब्युशन मध्ये बेसिकली मॉड ऑफ सिग्मा किंवा डिटर्मिनंट ऑफ सिग्माची व्हॅल्यू रिक्वायर्ड आहे. सो जर डिटर्मिनंट ऑफ सिग्मा आपल्याला कॅल्क्युलेट करायचं असेल तर बेसिकली आपण कशा रीतीने कॅल्क्युलेट करू शकतो तर बेसिकली डिटर्मिनंट ऑफ सिग्मा 1 1 इंटू डिटर्मिनंट ऑफ सिग्मा 2 2 याचा यूज करून आपण काय करू शकतो सिग्माची व्हॅल्यू जी ती कॅल्क्युलेट करू शकतो डिटर्मिनंटच्या. देन बेसिकली सिग्मा इनवर्स जो आहे तो कशा रीतीने लिहिता येईल बघा, दॅट इज सिग्मा 1 1 इनवर्स 0 0 देन सिग्मा 2 2 इनवर्स बाय इनवर्स पार्टिशन जो आहे इनवर्स पार्टिशनचा रूल त्याचा यूज करून आपण काय करू शकतो सिग्मा इनवर्स इज नथिंग बट हा जो काही फर्स्ट मॅट्रिक्स आहे याच्यामधला त्याचा इनवर्स हा अगेन नल मॅट्रिक्स असणार आहे त्यामुळे बेसिकली तो ऍज इट इज राहील. देन हा पण हा एक नल मॅट्रिक्स आहे तो पण ऍज इट इज राहील पण हा जो काही मॅट्रिक्स आहे सिग्मा 2 2 त्याचा इनवर्स आपण लिहू शकतो. सो बाय इनवर्स पार्टिशन मेथड वी कॅन राईट द सिग्मा इनवर्स एज द सिग्मा 1 1 इनवर्स अँड द सिग्मा 2 2 इनवर्स. देन आता या ठिकाणी बघा आपल्याला डिटर्मिनंट ऑफ सिग्माची व्हॅल्यू मिळालेली आहे. देन सिग्मा इनवर्सची व्हॅल्यू आपल्याला मिळालेली आहे. आता आपण काय करूया जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 कन्सिडर करूया. सो जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 अँड x2 इज नथिंग बट दी पीडीएफ ऑफ x बिकॉज आपण x जो आहे तो अशा रीतीनं पार्टिशन केलेला होता x1 आणि x2 चा. सो x चं डिस्ट्रीब्युशन आपल्याला माहिती आहे x फॉलोज p वेरिएट नॉर्मल विथ म्यू मीन वेक्टर म्यू अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा. सो जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 जर आपल्याला लिहायचं असेल तर विच इज नथिंग बट द बेसिकली डिस्ट्रीब्युशन ऑफ x. सो आता मी डिस्ट्रीब्युशन ऑफ x लिहितो आणि जो काही मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचं पीडीएफ आहे त्याचा यूज करून बेसिकली मी काय करणार आहे तर ह्या जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 x1 विच इज नथिंग बट द x पीडीएफ जे आहे ते मी लिहिणार आहे.
सो बेसिकली या ठिकाणी जस्ट एक्सप्रेस करत असताना मी अशा प्रकारे करतो, दॅट इज जॉईंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 अँड x2 विच इज नथिंग बट दी पीडीएफ ऑफ x. सो हे जे आहे याचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन, पी व्हेरिएट मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशनचा, विच इज नथिंग बट 1/2 पाय रेस टू p by 2, then determinant of sigma raised to 1/2, then basically exponential of 1/2, then x minus mu. या ठिकाणी वेक्टर x म्यू सुद्धा वेक्टर असणार आहे, जो मीनचा वेक्टर आहे, प्राइम सिग्मा इनवर्स x प्राइम म्यू अशा प्रकारे. सो आता या ठिकाणी आपण हा जो काही x प्राइम म्यू x मायनस म्यू आहे तो आपण पार्टिशन केल्यानंतर कशा रीतीने लिहू शकतो ते बघा. सो या ठिकाणी आता हा जो काही पीडीएफ आहे या पीडीएफ मधला फक्त हा जो पार्ट आहे तो पार्ट मी कन्सिडर करतो. सो बेसिकली x मायनस म्यू प्राइम सिग्मा इनवर्स देन x मायनस म्यू. ओके, देन सिग्मा इनवर्स जे आहे ते आपण काय फाइंड केलेलं आहे, सिग्मा इनवर्स इज नथिंग बट बेसिकली सिग्मा 1 इनवर्स 0 0 देन सिग्मा 2 इनवर्स. सो ही जी काही व्हॅल्यू आहे ती आपण पुट करणार आहे या ठिकाणी. देन हा जो काही वेक्टर आहे तो बघा बेसिकली काय असणार आहे, x1 मायनस म्यू 1 देन x2 मायनस म्यू 2 अप टू xq मायनस म्यू q, देन बेसिकली xp मायनस म्यू p. देन दिस इज द व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स जो आहे तो आपण कशा रीतीने लिहिणार आहे, दॅट इज सिग्मा 1 1 इनवर्स देन 0 0 देन सिग्मा 2 इनवर्स. अँड देन आपल्याला अजून काय करायचं आहे, तर याचं जे काही प्राइम आहे ते घ्यायचं आहे, ट्रान्सपोज ऑफ दी x1 मायनस म्यू 1 दॅट इज x1 मायनस म्यू 1 x2 मायनस म्यू 2 अप टू xq मायनस म्यू q देन xp मायनस म्यू p. ओके, देन आता हा जो आहे तो आपण पार्टिशन केलेला आहे. फर्स्ट क्यू त्याचे जे काही एंट्रीज होत्या त्या आपण बेसिकली एका पार्ट मध्ये कन्सिडर केलेल्या होत्या, रिमेनिंग p मायनस क्यू एंट्रीज आहेत त्या सेकंड पार्ट मध्ये कन्सिडर केल्या होत्या. सो या ठिकाणी हे जे काही पार्टिशन आहे हे पार्टिशन आपण यूज करणार आहे आणि याला मी काय म्हणतो तर x1 मायनस म्यू 1 आणि हे जे काही सेकंड पार्टिशन आहे त्याला मी काय म्हणतो इथून पुढचं, दॅट इज xq प्लस 1 मायनस म्यू q प्लस 1. हे जे असणार आहे त्याला मी काय म्हणणार आहे, दॅट इज x2 मायनस म्यू 2. देन अगेन सिमिलर वे नाही तर जे काय असेल त्याला हा फर्स्ट पार्ट असेल त्याला x1 मायनस म्यू 1 आणि हा जो काही सेकंड पार्ट असणार त्याला x2 मायनस म्यू 2 अशा प्रकारे रिप्रेझेंट करूया आपण. सो हा हे जे काय आहे ते काय होईल, दॅट इज x1 मायनस म्यू 1 देन बेसिकली x2 मायनस म्यू 2 देन हा तुमचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स दॅट इज सिग्मा 1 1 इनवर्स 0 0 सिग्मा 2 इनवर्स देन दिस इज द x1 minus mu1 then x2 minus mu2. ओके, देन आता हे मल्टिप्लिकेशन आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. सो फर्स्ट रो आणि फर्स्ट कॉलम याच्याशी मल्टिप्लिकेशन केल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, तर x1 मायनस म्यू 1 देन सिग्मा 1 1 इनवर्स देन बेसिकली सेकंड एलिमेंट्स आणि याचा सेकंड एलिमेंट हा 0 असणार आहे. सो अगेन हा नल मॅट्रिक्स आहे. सो कोणत्याही आणि हा पण एक बेसिकली एक मॅट्रिक्स असणार आहे. सो या मॅट्रिक्स आणि नल मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर अगेन तुम्हाला काय मिळणार आहे, तर नल मॅट्रिक्स मिळेल. सो देन सॉरी इथं तुम्हाला नल मॅट्रिक्स मिळणार आहे आणि सेकंड एंट्रीज ऑफ दी ही जी काही सेकंड एंट्री असणार आहे ती काय असणार आहे, फर्स्ट रो इंटू सेकंड कॉलम ऑफ दी व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स. सो याचं जे काही मल्टिप्लिकेशन असेल तो फर्स्ट टर्म 0 प्लस बेसिकली या ठिकाणी काय मिळेल, x2 मायनस म्यू 2 देन सिग्मा 2 इनवर्स देन बेसिकली x1 minus 1 divided, sorry, x1 minus 1 second entry is the x2. So again, these are basically
क्यू बाय 1 चा वेक्टर असेल आणि सेकंड जो असेल तो p मायनस क्यू डायमेन्शनचा वेक्टर असणार आहे. सो हे मल्टिप्लिकेशन केल्यानंतर फायनली तुम्हाला काय मिळेल बघा, x1 मायनस μ1 सिग्मा 1 1 इनवर्स इंटू बेसिकली x1 मायनस μ1 अँड सेकंड एंट्री जी असणार आहे ती काय असणार आहे तर प्लस x2 मायनस μ2 then sigma 2 2 inverse into x2 minus μ2. ओके, तर अशा रीतीने बेसिकली दिस इज द प्राइम वेक्टर आपण कन्सिडर केला होता. सो x प्राइम अँड x2 μ2 प्राइम. सो आता या ठिकाणी आपण x मायनस म्यू प्राइम सिग्मा इनवर्स x प्राइम म्यू जो आहे x म्यू तो आपण कशा रीतीने एक्सप्रेस करू शकतो, दॅट इज x1 मायनस μ1 प्राइम सिग्मा 1 1 इनवर्स x1 मायनस μ1 प्लस x2 मायनस μ2 सिग्मा 2 2 इनवर्स इंटू x2 मायनस μ2. तर आता ही जी काही टर्म आहे ती एक्सपोनेन्शियल टर्म आहे आपल्या पीडीएफ मधली. सो पीडीएफ मधली जी काही एक्सपोनेन्शियल ची टर्म आहे ती आपण बेसिकली नथिंग बट दी ऍडिशन ऑफ दी टू टर्म अशा फॉर्म मध्ये ती आपण ती सॉल्व्ह केलेली आहे. तर आता या ठिकाणी आपण काय करू शकतो, सो ई रेस टू एक्स मायनस म्यू किंवा एक्सपोनेन्शियल ऑफ मायनस 1/2 इंटू एक्स मायनस म्यू इनवर्स सिग्मा इनवर्स एक्स मायनस म्यू हे जे आहे त्याच्याऐवजी आपण काय करणार आहे तर ही व्हॅल्यू जर सबस्टिट्यूट केली एक्स मायनस म्यू प्राइम सिग्मा इनवर्स एक्स मायनस म्यू ची, तर बेसिकली दोन एक्सपोनेन्शियलचा प्रोडक्टच्या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. बिकॉज ही जी काही टर्म आहे ऍडिशनची ती वी कॅन कन्वर्ट इन द बेसिकली प्रोडक्ट ऑफ द एक्सपोनेन्शियल. सो या ठिकाणी फर्स्ट टर्म तुम्हाला काय मिळेल, बेसिकली एक्सपोनेन्शियल ऑफ 1 मायनस 2 हा जो काही फर्स्ट पार्ट आहे दॅट इज x1 मायनस μ1 प्राइम सिग्मा 1 1 इनवर्स देन बेसिकली x1 मायनस μ1. देन सेकंड टर्म जी असेल ती काय असणार आहे, सेकंड टर्म जी असणार आहे ती काय असणार आहे अगेन एक्सपोनेन्शियल ऑफ मायनस 1/2 x2 μ2 सिग्मा इनवर्स x2 म्यू प्राइम सिग्मा इनवर्स एक्स मायनस म्यू ही जी टर्म होती त्यात आपण ही जी काही टर्म आहे या टर्म आपण रिप्लेस करणार आहे. आणि आता हे 2 पाय बी रेस टू 2 आणि हे जे आहे मॉड ऑफ डिटर्मिनंट ऑफ सिग्मा तो आपण कशा रीतीने लिहू शकतो, तर डिटर्मिनंट ऑफ सिग्मा जो आहे तो आपण काय फाइंड केलेला आहे तर विच इज नथिंग बट डिटर्मिनंट ऑफ सिग्मा 1 1 अँड डिटर्मिनंट ऑफ सिग्मा 2 2. सो इन्स्टेड ऑफ द डिटर्मिनंट ऑफ सिग्मा we can write the product of determinant of sigma 1 1 and determinant of sigma 2 2. आणि हे जे 2 पाय आहे ते मी कशा रीतीने स्प्लिट करू शकतो बघा, दॅट इज 2 पाय रेस टू q बाय 2 and 2 पाय रेस टू बेसिकली 2 पाय रेस टू p मायनस q डिवायडेड बाय 2. सो अगेन हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर तुम्हाला 2 पाय रेस टू p मिळेल. देन सिग्मा डिटर्मिनंट ऑफ सिग्मा इज nothing but sigma 1 1 raised to 1/2 and sigma 2 2 raised to 1/2. Then again ह्या ज्या काही टर्म आहेत एक्सपोनेन्शियल ऑफ मायनस 1/2 x1 मायनस μ1 प्राइम सिग्मा 1 1 इनवर्स x1 मायनस μ1 देन एक्सपोनेन्शियल ऑफ मायनस 1/2 ही जी काही टर्म आहे ती आता आपण अशा रीतीने सेपरेट आउट करून लिहूया आहे, दॅट इज 2p raised to q by 2 and 1 upon sigma 1 1 raised to 1/2 किंवा
1/2 p raised to q by 2 sigma 1 raised to 1/2 exponential of minus 1/2 x1 minus mu1 prime sigma 1 inverse x1 minus mu1 and basically second जी term आहे ती 1/2 pi raised to p minus 2 divided by 2 into sigma 2 raised to 1/2 and again exponential of minus 1/2 x2 minus mu2 prime, then basically sigma 2 inverse, that is sigma 2 inverse x2 minus mu2. Okay, so basically this is the nothing but the PDF of x1 and this is the PDF is nothing, this is the nothing but the PDF of x2. So आपण काय कन्सिडर केलं होतं, जॉइंट PDF ऑफ x1 आणि x2 कन्सिडर केलं होतं, that is x1 and x2 which is nothing but basically product of distribution of x1 and product of distribution of x2. So joint distribution of x1 and x2 we can write as the product of the distribution of x1 and x2. So x1 and x2 are independent. म्हणजे फर्स्ट पार्ट मध्ये आपण काय केलं तर बेसिकली सिग्मा x1 आणि x2 इंडिपेंडेंट कन्सिडर केलं, देन वी शो दॅट सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0. सेकंड पार्ट मध्ये आपण काय कन्सिडर केलं, सिग्मा 1 2 इज इक्वल टू 0 अँड शो दॅट बेसिकली x1 आणि x2 जे आहे ते इंडिपेंडेंट आहेत हे आपण शो केलं. सो हा जो काही रिझल्ट आहे तो फक्त नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत ट्रू असतो. बाकीचा जो काही रिझल्ट आहे तो इन जनरल म्हणजे x1 आणि x2 जर इंडिपेंडेंट असेल तर त्याचा कोव्हेरियंट 0 असतो. हा रिझल्ट ओव्हरऑल ट्रू आहे, सगळ्याच डिस्ट्रीब्युशनसाठी हा रिझल्ट व्हॅलिड होतो. बट जर त्यांच्यामध्ये कोव्हेरियंट 0 असेल तर ते दोन व्हेरिएबल्स हे इंडिपेंडेंट असतात. हा जो काही रिझल्ट आहे तो फक्त नॉर्मल डिस्ट्रीब्युशनच्या बाबतीत व्हॅलिड होतो. सो याच्या रिगार्डिंग जे काही क्वेश्चन्स आहेत ते नेट सेट मध्ये पण विचारले जाऊ शकतात. सो एखादं स्टेटमेंट जे आहे अशा प्रकारचं म्हणजे x1 आणि x2 जर म्हणजे विच ऑफ द फॉलोइंग स्टेटमेंट इज ट्रू ऑर फॉल्स अशा टाइप मध्ये देऊन खाली जे आहे ते x1 आणि x2 हे जर नॉर्मल डिस्ट्रीब्युशन असतील, नॉर्मली डिस्ट्रीब्युटेड असतील तर x1 आणि x2 इंडिपेंडेंट असतील तर कोव्हेरियंट 0 आहे का, आणि कोव्हेरियंट 0 असेल तर x1 आणि x2 इंडिपेंडेंट आहेत का, अशा टाइप मध्ये पण क्वेश्चन जो आहे तो विचारला जाऊ शकतो. सो म्हणजे जर तुम्ही आता इवन याच्यावरचे जे काही एक्झाम्पल्स आपण बघणार आहे, सपोज तुम्ही जर डिस्ट्रीब्युशन फाइंड केलं x1 आणि x2 चं आणि त्यानंतर त्याच्या ऑफ डायगोनलच्या त्या काही टर्म्स आहेत व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्सच्या, त्या जर 0 आल्या तरी तुम्ही सांगू शकता ते दोन व्हेरिएबल जे आहेत ते इंडिपेंडेंट आहेत अशा प्रकारे. सो याच्या रिलेटेड एक्झाम्पल आपण बघणार आहोत. देन त्याच्या अगोदर म्हणजे सगळा थेरी पार्ट जो आहे तो कव्हर करून घेऊया आणि त्यानंतर बेसिकली याच्या रिझल्टच्या रिलेटेड एक्झाम्पल जे आहे ते आपण डिस्कस करूया. सो नेक्स्ट आपल्याला कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फाइंड करायचं आहे. सो कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ मल्टीवेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आपल्याला फाइंड करायचं आहे. सो कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 गिवन x2 इज नथिंग बट x2. आता या ठिकाणी हा x1 हा फर्स्ट सबसेट आहे, देन x2 इज द अनदर सबसेट आणि ह्या x2 ची व्हॅल्यू म्हणजे x2 गिवन असताना आपल्याला x1 चं डिस्ट्रीब्युशन जे आहे म्हणजे कंडिशनल डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं आहे. सो कंडिशनल डिस्ट्रीब्युशन कशा रीतीने फाइंड करतात कोण सांगू शकेल का? सो व्हॉट इज द फॉर्म्युला टू फाइंड द कंडिशनल डिस्ट्रीब्युशन? इन जनरल नॉट फॉर द मल्टीवेरिएट बट युनिवेरिएट केस मध्ये पण तुम्ही सांगू शकता कशा रीतीने कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फाइंड केलं जातं. सपोज वी हॅव टू फाइंड द कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 गिवन x2 आणि x1 आणि x2 हे युनिवेरिएट आहे त्या ठिकाणी, नॉट म्हणजे लाईक मल्टीवेरिएट नॉर्मल मध्ये जसं आपण वेक्टर कन्सिडर केलंय ते वेक्टर नाहीत. तर कशा रीतीने फाइंड करू शकता तुम्ही? व्हॉट इज द फॉर्म्युला टू फाइंड द कंडिशनल डिस्ट्रीब्युशन? सांगू शकेल का कोण? इव्हन तुम्ही डिस्क्रीट केसमध्ये आणि कंटिन्युअस केसमध्ये पण हे जे काही कंडिशनल डिस्ट्रीब्युशन्स आहेत ते ऑब्टेन केलेली असाल.
सो बेसिकली जर तुम्हाला कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 गिवन x2 फाइंड करायचं असेल तर आपण काय करतो, तर जॉइंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 गिवन x2 डिवायडेड बाय बेसिकली द डिस्ट्रीब्युशन ऑफ द x2, अशा रीतीने आपण त्याचं कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते ऑब्टेन करत असतो. सो आता या ठिकाणी आपल्याला मल्टीव्हेरिएट केसमध्ये कशा रीतीनं x1 आणि x1 गिवन x2 चं डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फाइंड करायचं आहे. सो आता अगेन सिमिलर वेनं बेसिकली x1 जो असणार तो सबसेट ऑफ x असणार, x2 इज द अनदर सबसेट ऑफ x असणार आहे. सो बेसिकली x फॉलोज p वेरिएट नॉर्मल विथ मीन वेक्टर म्यू व्हेरियन्स सिग्मा, आणि हा जो काही मीन वेक्टर आहे तो बेसिकली काय असणार आहे, तर पार्टिशन केलेला वेक्टर आहे, दॅट इज μ1 अँड μ2. अगेन या μ1 चे जे काही डायमेन्शन्स असतील ते जे काही ह्या x1 चे डायमेन्शन्स असणार आहेत तितके असणार आहेत, आणि μ2 चे डायमेन्शन आहे x2 च्या डायमेन्शन्स इतके असणार आहेत. देन बेसिकली सिग्मा जो आहे तो आपण कशा रीतीने स्प्लिट करू शकतो, सिग्मा 1 सिग्मा 1 सिग्मा 2 सिग्मा 2. आता या ठिकाणी हा जो काही सिग्मा 1 आहे त्याचे अगेन डायमेन्शन्स काय असणार आहेत, तर x1 चे जितके डायमेन्शन्स आहेत तितके याचे रोज असतील आणि तितके त्याचे कॉलम्स असतील. सो अगेन सिग्मा 1 चे डायमेन्शन्स हे बेसिकली x1 चे जितके रोज आहेत तितके याचे रोज असणार आहेत, आणि x2 चे जितके डायमेन्शन्स आहेत तितके सिग्मा 1 चे कॉलम्स असणार आहेत. सो बेसिकली दिस इज द covariance term between the x1 and x2, and sigma 2 is the nothing but the covariance term between the x2 and x1. सो आता हा रिझल्ट जर आपल्याला कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जर फाइंड करायचं असेल तर कंडिशनल डिस्ट्रीब्युशन फाइंड करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, कंडिशनल डिस्ट्रीब्युशन फाइंड करण्यासाठी एक स्पेशल मॅट्रिक्स आपण कन्सिडर करणार आहे, दॅट इज ए मॅट्रिक्स. सो ए मॅट्रिक्स कशा रीतीने असेल, आय क्यू, दिस इज द आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ द क्यू डायमेन्शन्स. Then basically sigma 1 2, then sigma 2 2 inverse. So then this term is become 0 and another is the I minus. So identity matrix of the dimension p minus q. So या A matrix चा यूज करून आपण बेसिकली कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ x गिवन x2 जे आहे फाइंड करणार आहे. तो त्यासाठी आपल्याला एक ट्रान्सफॉर्मेशन कन्सिडर करायचं आहे, z ट्रान्सफॉर्मेशन विच इज नथिंग बट a इंटू x. आता ए या ठिकाणी हा जो काही मॅट्रिक्स आहे तो असणार आहे, एक्स आपला काय आहे तर बेसिकली एक्स जो आहे तो पार्टिशन केलेला मॅट्रिक्स, दॅट इज x1 अँड x2 असणार आहे. सो बेसिकली ए इज नथिंग बट आय क्यू, देन सिग्मा 1 2 सिग्मा 2 2 इनवर्स 0 आय पी मायनस क्यू, देन एक्स इज नथिंग बट x1 अँड x2. सो आता हे जर तुम्ही मल्टिप्लिकेशन कन्सिडर केलं तर बेसिकली हा जो आहे तो क्यू बाय क्यू चा मॅट्रिक्स असेल, हा जो वेक्टर असणार आहे तो क्यू बाय 1 चा वेक्टर असणार, हा जो वेक्टर असणार तो पी बाय क्यू मायनस 1 चा वेक्टर असेल. सो दिस इज द क्यू बाय क्यू मॅट्रिक्स अँड दिस इज द पी मायनस क्यू बाय पी मायनस क्यू मॅट्रिक्स. सो दिस इज द आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ द क्यू बाय क्यू अँड दिस इज द वेक्टर ऑफ द डायमेन्शन क्यू. सो याचा आणि याचं मल्टिप्लिकेशन केलं तर बेसिकली तुम्हाला अगेन काय मिळणार आहे, तर x1 मिळणार आहे, देन मायनस सिग्मा 1 2 अँड सिग्मा 2 2 इनवर्स मल्टिप्लाय बाय x2. सो बेसिकली हा जो काही मॅट्रिक्स असेल तो मॅट्रिक्स काय असणार आहे, क्यू इंटू पी मायनस क्यू चा असणार आहे. सो हे मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन होऊन या ठिकाणी मला काय मिळेल, मायनस सिग्मा 1 2 सिग्मा 2 2 इनवर्स, देन बेसिकली x रेस टू 2 और x2. आणि सेकंड जी काही एलिमेंट असणार आहे या वेक्टरचा, सो 0 मल्टिप्लाय बाय x1 0 असेल, अँड देन बेसिकली आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ p मायनस क्यू डायमेन्शन. सो बेसिकली या ठिकाणी काय मिळणार आहे, x2 मिळणार आहे. याला आपण अशा प्रकारे रिप्रेझेंट करूया, दॅट इज z1 अँड z2. सो आता याचा यूज करून आपण काय करणार आहे, तर z1 आणि z2 चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करणार आहे. z1 आणि z2 चं डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन केल्यानंतर अगेन आपल्याला जॉइंट डिस्ट्रीब्युशन ऑफ x1 आणि x2 ऑब्टेन करायचा आहे, या जे काही आपली जॅकोबियन ट्रान्सफॉर्मेशनची मेथड आहे त्याचा यूज करून, आणि त्यानंतर आपण कंडिशनल डिस्ट्रीब्युशन जे आहे ते फाइंड करणार आहे. सो बेसिकली z1 इज नथिंग बट x1 मायनस सिग्मा 1 2 सिग्मा 2 1 इनवर्स x2 अँड z2 इज नथिंग बट x2. सो आता या ठिकाणी आपल्याला z1 आणि z2 चं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं असेल तर सिंपली आपण काय करू शकतो, हा जो काही ए मॅट्रिक्स आहे त्या जर तुम्हाला एक्सचं डिस्ट्रीब्युशन माहिती असेल, दॅट इज पी वेरेट
नॉर्मल म्यू सिग्मा, देन तुम्ही हे जे काही ट्रान्सफॉर्मेशन आहे ए इंटू एक्स त्याचं डिस्ट्रीब्युशन फाइंड करू शकता. त्याचा मीन जो असणार आहे तो ए म्यू असणार आहे आणि व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ए सिग्मा ए प्राइम असणार आहे. किंवा आपण काय करू शकतो, सिंपली हे जे काही टर्म्स आहेत दॅट इज एक्स Z1 आणि Z2 त्याचे मीन आणि व्हेरियन्स आपण फाइंड करू शकतो. दॅट इज एक्सपेक्टेशन ऑफ Z1 एक्सपेक्टेशन ऑफ Z2, देन बेसिकली कोव्हेरियन्स ऑफ Z1 आणि Z2 आपण फाइंड करू शकतो. सो या ठिकाणी आता बघा Z1 म्हणजे काय, तर x1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स x2 अँड बेसिकली Z2 काय आहे तर x2. आता आपण सुरुवातीला याचं प्रत्येकाचं Z1 आणि Z2 चं एक्सपेक्टेशन जे आहे ते फाइंड करून घेऊया. सो एक्सपेक्टेशन ऑफ Z1, आता एक्सपेक्टेशन ऑफ Z1 ज्यावेळी आपण कन्सिडर करणार आहे विच इज नथिंग बट एक्सपेक्टेशन ऑफ x1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स x2. सो दिस टर्म इज द कॉन्स्टंट. सो हे काय होईल, एक्सपेक्टेशन ऑफ x1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स एक्सपेक्टेशन ऑफ x2. सो एक्सपेक्टेशन ऑफ x1 जो आहे तो x1 मीन मागितला विच इज नथिंग बट μ1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स μ2. ओके, देन बेसिकली सिमिलर वे न एक्सपेक्टेशन ऑफ Z2 जर आपण कन्सिडर केलं तर काय मिळणार आहे आपल्याला, एक्सपेक्टेशन ऑफ Z2 इज नथिंग बट μ2. ओके, देन आपल्याला काय फाइंड करायचंय तर बिटवीन Z1 and Z1 itself फाइंड करायचा आहे. देन बेसिकली कोव्हेरियन्स बिटवीन Z1 and Z2 फाइंड करायचा आहे. सो या ठिकाणी Z1 जरी आपण या ठिकाणी सिंगल रॅन्डम व्हेरिएबल कन्सिडर जरी दिसत असला तरी हा Z1 जो आहे तो काय आहे तर बेसिकली Q/1 चा रॅन्डम वेक्टर आहे. सो त्याचा आपल्याला कोव्हेरियन्स फाइंड करायचा आहे विच इज नथिंग बट दी variance covariance matrix of the Z1 असणार आहे. So covariance of Z1 is nothing but covariance of x1 minus sigma 1 sigma 2 inverse x2. Then basically ही जी काही टर्म आहे ती कशा रीतीने आपण लिहू शकतो, दॅट इज covariance of x1 minus sigma 1 sigma 2 inverse covariance of x2 आणि कोव्हेरियन्स ऑफ x1 इज नथिंग बट काय आपला तर सिग्मा 1 आहे, देन सिग्मा 1 मायनस सिग्मा 2 इनवर्स, देन कोव्हेरियन्स ऑफ x2 इज नथिंग बट बेसिकली कोव्हेरियन्स ऑफ x2 काय आला तर या ठिकाणी आम्हाला कोव्हेरियन्स ऑफ x2 अशा प्रकारे लिहिता येईल, दॅट इज सिग्मा 2 अँड दिस इज द बेसिकली कोव्हेरियन्स ऑफ x कशा रीतीने लिहितो आपण, दॅट इज a इंटू कोव्हेरियन्स ऑफ x इंटू a प्राइम. सो आता हा जो काही आहे तो आपला मॅट्रिक्स A आहे, देन कोव्हेरियन्स ऑफ x आपण लिहिलेला आहे, देन अगेन a प्राइम आपल्याला लिहावा लागेल, दॅट इज सिग्मा 2 इनवर्स अँड देन सिग्मा 1 सो सिग्मा 1 चा जो काही प्राइम आहे विच इज नथिंग बट सिग्मा 2 सो ही जी काही क्वांटिटी आहे कोव्हेरियन्स ऑफ z विच इज नथिंग बट सिग्मा 1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स सिग्मा 2 देन बेसिकली सिग्मा 2 इनवर्स आणि सिग्मा 2 1 सिग्मा हे जे आहे ते आयडेंटिटी मॅट्रिक्स येणार आहे. सो आयडेंटिटी मॅट्रिक्स इंटू अगेन सिग्मा 2 इनवर्स केला तर अगेन सिग्मा 2 इनवर्स मिळेल. सो मायनस सिग्मा 1 इंटू सिग्मा 1. सो कोव्हेरियन्स बिटवीन झेड जो आहे तो काय आहे, व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स ऑफ झेड दॅट इज सिग्मा 1 मायनस सिग्मा 1 दॅट मायनस सिग्मा 2 इनवर्स इंटू सिग्मा 1. सो बेसिकली याच्याऐवजी आपण काय लिहिणार आहे, दॅट इज सिग्मा 1 म्हणजे जस्ट सिग्मा 1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स सिग्मा 1 आहे, याच्याऐवजी आपण काय लिहिलेलं आहे सिग्मा 1 अशा प्रकारे याचं रिप्रेझेंटेशन आहे जे केलेलं आहे. सो यावरून काय होणार आहे तर Z1 चं डिस्ट्रीब्युशन काय फॉलो होईल. आता या ठिकाणी बघा आपल्याला Z1 चा मीन मिळालेला आहे, Z1 चं व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स मिळालेला आहे. सो Z1 चा जे काही डायमेन्शन असणार आहेत ते Q/1 असणार आहेत. सो Z1 फॉलोज मल्टीव्हेरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन हॅव्हिंग द डायमेन्शन फॉर द Q/variate नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन या ठिकाणी आपण फाइंड केलेलं आहे, दॅट इज μ1 मायनस सिग्मा 1 सिग्मा 2 इनवर्स इंटू μ2. सो दिस इज बेसिकली μ1 मायनस सिग्मा 1
sigma 2 inverse mu2 and basically variance covariance मॅट्रिक्स काय असणार आहे तर सिग्मा 1 डॉट 2 अशा प्रकारे त्याचा व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स असणार आहे. देन आपल्याला काय फाइंड करायचं आहे अगेन Z2 इज नथिंग बट काय आहे तर x2 आहे. सो x2 चं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते p मायनस q वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन विथ मीन mu2 अँड व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स सिग्मा 2 असं असणार आहे. तो आपल्याला कोव्हेरियन्स Z1 आणि Z2 फाइंड करावा लागेल. Covariance of Z1 and Z2. So covariance of Z1 and Z2 is nothing but covariance of Z1 is nothing but x1 minus sigma 1 2 then sigma 2 2 inverse then x2 comma Z2 is nothing but x2. So covariance between x1 minus sigma 1 2 sigma 2 2 inverse x2 and x2. So basically first of all covariance between x1 and x2 आपल्याला consider करावा लागेल. Then minus sigma 1 2 sigma 2 2 inverse covariance between x2 and x2 consider करावा लागेल. And again this is matrix चा transpose which is nothing but sigma 2 2 inverse sigma 1 2. So basically covariance between x1 and x2 is nothing but sigma 1 2 and basically ही जी काही term आहे that is sigma 1 2 minus sigma 2 2 inverse covariance between x2 and x2 itself is the basically sigma 2 2. So again sigma 2 2 inverse sigma 1 2. Okay, so आता या ठिकाणी ही जी काही टर्म आहे दॅट इज सिग्मा 1 2 सॉरी या ठिकाणी ही जी काही टर्म आहे सिग्मा 1 2 सिग्मा 2 2 इनवर्स अँड कोव्हेरियन्स बिटवीन x2 अँड x2 इटसेल्फ हा जो असेल तो सिग्मा 2 2 असणार आहे. सो सिग्मा 2 2 इनवर्स आणि सिग्मा 2 2 इनवर्स जो आहे तो कॅन्सल आउट होऊन जाईल दॅट इज आयडेंटिटी मॅट्रिक्स येईल. सो सिग्मा 1 2 मायनस सिग्मा 1 2 विच इज नथिंग बट 0. सो कोव्हेरियन्स बिटवीन Z1 अँड Z2 जो आहे तो काय येणार आहे तर 0 येणार आहे. आणि हा 0 आल्यानंतर हा जर 0 आला तर आपण काय म्हणू शकतो तर बेसिकली Z1 अँड Z2 आर दी इंडिपेंडंट आणि Z1 आणि Z2 जर इंडिपेंडंट असतील तर त्यांचं जे काही जॉईंट डिस्ट्रीब्युशन आहे ते आपण बेसिकली मल्टिप्लिकेशन ऑफ दी Z1 अँड Z2 च्या डिस्ट्रीब्युशनच्या फॉर्म मध्ये आपण लिहू शकतो. सो बेसिकली या ठिकाणी हा जो काही Z आहे दॅट इज Z1 अँड Z2 फॉलोज p वेरेट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आणि त्याचा जो काही आपण पार्टिशन केलेला आहे दॅट इज Z1 मध्ये आणि Z2 मध्ये दॅट इज mu1 मायनस सिग्मा 1 1 सिग्मा 2 2 इनवर्स mu2 and basically another is the mu2 and variance covariance matrix हा काय असणार आहे सिग्मा 1 1 2 0 0 because covariance between Z1 and Z2 is the 0 and the basically sigma 2 2. सो आता या ठिकाणी आपण Z चं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे दॅट इज f of Z is nothing but f of Z1 Z2 and Z1 and Z2 या फॉर्म मध्ये लिहू शकतो. सो जस्ट हे जे काय आहे ते इंडिपेंडेंट असल्यामुळे आपण कसं लिहू शकतो दॅट इज Z1 इंटू Z1 अँड f of Z2 इंटू Z2. सो आता Z1 चं डिस्ट्रीब्युशन आहे ते क्यू वेरेट नॉर्मल विथ म्यू मायनस 1 मीन त्याचा जो आहे तो ही टर्म आहे. व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स काय आहे सिग्मा 1 1 डॉट 2 आणि म्यू Z2 चं जे काही डिस्ट्रीब्युशन आहे ते काय फॉलो करतंय तर p मायनस क्यू वेरेट डिस्ट्रीब्युशन विथ म्यू2 अँड सिग्मा 2 2 व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स. सो हे डिस्ट्रीब्युशन जे आहे ते आपण लिहून घेऊया. सो बेसिकली फर्स्ट जो असणार आहे तो 2p रेस टू q बाय 2 देन व्हेरियन्स कोव्हेरियन्स मॅट्रिक्स काय आहे त्या ठिकाणी दॅट इज सिग्मा 1 1 2 रेस टू 1 बाय 2 देन बेसिकली एक्सपोनेन्शियल ऑफ 1 मायनस 2 देन Z1 देन बेसिकली आपला जो मीन ची टर्म आहे ती काय mu1 मायनस सिग्मा 1 2 सिग्मा 2 2 इनवर्स mu2 देन
variance covariance matrix sigma 1 to 2 inverse, and then basically ही जी काही that is z1 minus mu1 minus sigma 2 to inverse mu2. तर अशा प्रकारे असेल. आणि देन Z2 चं जे काही डिस्ट्रीब्युशन असणार आहे ते अगेन 2 raised to p minus q sigma 2 raised to 1 by 2, then exponential of minus 1 by 2, then Z2 minus mu2. आणि याचा वेरियन्स कोवेरियन्स मॅट्रिक्स करस्पॉन्डिंग काय आहे तर सिग्मा 2 to इनवर्स, and again that is basically Z2 minus mu2. ओके, सो बेसिकली जॉइंट डिस्ट्रीब्युशन ऑफ Z1 आणि Z2 जे आहे ते आपण कशाच्या फॉर्म मध्ये लिहिलेलं आहे, दॅट इज द प्रोडक्ट ऑफ दी Z1 चं डिस्ट्रीब्युशन आणि Z2 चं डिस्ट्रीब्युशन. सो बेसिकली ही जी काही टर्म आहे सिमिलर टर्म इथं असणार आहे पुढं. सो हे जॉइंट डिस्ट्रीब्युशन लिहिल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, Z1 आणि Z2 च्या डिस्ट्रीब्युशनचा यूज करून x1 आणि x2 चं डिस्ट्रीब्युशन फाइंड करायचं आहे. सो x1 आपला काय होता, सॉरी Z1 आपला काय होता, दॅट इज x1 minus sigma 1 2, then sigma 2 to inverse x2, and Z2 काय होता आपला, तर Z2 होता आपला x2. सो आता आपल्याला काय करायचं आहे तर x1 आणि x2 चं जॉइंट डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं आहे युजिंग Z1 आणि Z2 चं डिस्ट्रीब्युशन. जर असं जर तुम्हाला फाइंड करायचं असेल तर जी काही जॅकोबियन ट्रान्सफॉर्मेशन मेथड आहे ती आपण यूज करू शकतो. सो बेसिकली वी हॅव टू कन्सिडर द जॅकोबियन ऑफ ZX, आणि त्याच्या ज्या काही टर्म्स असणार आहेत that is d of z1 with respect to d of x1, d of z2 with respect to d of x1, and the second row जो असेल that is d of z1, d of x2, and d of z2, d of x2. आता या ठिकाणी z1 जो आहे तो आपला बघा x1 मायनस सिग्मा 1 टू सिग्मा 2 टू इनवर्स x2 आहे. याचं जर डेरिव्हेटिव्ह आपण विथ रिस्पेक्ट टू x1 कन्सिडर केलं, या ठिकाणी परत लक्षात घ्या हा Z1 आणि Z2 वेक्टर आहे, हा सिंगल रॅन्डम व्हेरिएबल नाही आहे, बट जस्ट आपण सिम्प्लिफिकेशन पर्पज साठी विथ रिस्पेक्ट टू x1 त्याचा डेरिव्हेटिव्ह आपण कन्सिडर करूया. सो या ठिकाणी तुम्हाला काय मिळणार आहे हे डेरिव्हेटिव्ह. तर या ठिकाणी ही जी काही सेकंड टर्म आहे त्याच्यामध्ये x1 प्रेझेंट नाही, फर्स्ट टर्म मध्ये x1 प्रेझेंट आहे. सो या ठिकाणी तुम्हाला आयडेंटिटी मॅट्रिक्स मिळेल Q चा जर याचा डेरिव्हेटिव्ह कन्सिडर केलं तर. देन Z2 चा विथ रिस्पेक्ट टू x1 डेरिव्हेटिव्ह घेतला तर ह्या टर्म मध्ये x1 कुठेही नाहीये. सो x1 च्या ज्या काही टर्म असणार आहेत त्या नसणार आहेत. सो हा जो काही डेरिव्हेटिव्ह असेल तो नल मॅट्रिक्स असेल. देन बेसिकली Z1 चा विथ रिस्पेक्ट टू x2 जर डेरिव्हेटिव्ह तुम्ही घेतला तर हा जो काही मॅट्रिक्स आहे तो मॅट्रिक्स येईल, दॅट इज सिग्मा 1 टू सिग्मा 2 टू इनवर्स, अँड देन बेसिकली अगेन Z2 चा विथ रिस्पेक्ट टू x2 जर घेतला तर आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ तुम्हाला p मायनस q मिळणार आहे. सो बेसिकली हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर ऑफ डायगोनल म्हणजे याचा जर डिटर्मिनंट कन्सिडर केला, दॅट इज वी हॅव टू कन्सिडर द डिटर्मिनंट ऑफ जॅकोबियन. सो ही जी काही टर्म असेल ती म्हणजे याचा डिटर्मिनंट कन्सिडर केला तर तुम्हाला तो 1 मिळेल. सो आता आपल्याकडे काय आहे की झेडचं डिस्ट्रीब्युशन माहिती आहे, जॅकोबियनची व्हॅल्यू जी आहे ती मिळालेली आहे. सो जस्ट आपल्याला काय करायचंय तर x1 आणि x2 चं जॉइंट डिस्ट्रीब्युशन ऑब्टेन करायचं आहे. ते जर ऑब्टेन करायचं असेल तर आपण कशा रीतीने करू शकतो. सो जो काही Z1 आणि Z2 चं जॉइंट डिस्ट्रीब्युशन होतं दॅट इज Z1 अँड Z2, दॅट इज बेसिकली Z1 अँड Z2. तर या ठिकाणी हा जो काही Z1 आणि Z2 आहे तो इन टर्म्स ऑफ x1 आणि x2 आपल्याला लिहावा लागेल. सो Z1 आणि Z1 इज नथिंग बट x1 मायनस sigma 1 to sigma 2 to inverse x2, and then हा जो काही Z2 आहे Z2 is nothing but x2. ओके, सो हे जे काही Z1 आणि Z2 चं डिस्ट्रीब्युशन आपण लिहिलेलं आहे त्यामध्ये फक्त Z1 ची टर्म जी आहे ती आपल्याला x1 ने रिप्लेस करावी लागेल. सो Z1 ची जी काही व्हॅल्यू आहे ती आपल्याला सबस्टिट्यूट करायची आहे, देन Z2 ची जी काही व्हॅल्यू आहे ती आपल्याला सबस्टिट्यूट करायची आहे. सो नेक्स्ट पार्ट जो आहे तो आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये डिस्कस करूया. इथं आपण थांबूया. थँक्यू. समजलं का हे? समजलं का काय काय डिस्कस केलं आपण?
हॅलो. तर आपण इंडिपेंडंटचा एक थेरम बघितला आणि त्यानंतर कंडिशनल डिस्ट्रीब्युशन ऑफ मल्टीव्हॅरिएट नॉर्मल डिस्ट्रीब्युशन आपण ऑब्टेन करतोय. ओके, समजलंय का हे? येस ऑर नो? हॅलो. हाँ सर. ओके, ठीक आहे. इथून पुढचा जो काही पार्ट आहे तो नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया. याच्या नोट्स मी जे आहे ते गुगल क्लासरूम वरती अपलोड करतो. त्याचे काही एक्सप्रेशन्स आहेत त्याच्यामधून परत एकदा तुम्ही गो थ्रू करा, सो तुमच्या लक्षात येईल ते अजून चांगल्या रीतीनं. ठीक आहे, थँक्यू फॉर जॉईनिंग. हॅलो, आवाज येतोय माझा? हॅलो. हाँ मैम. हाँ मैम. ओके, स्क्रीन शेअर करते मी. स्क्रीन दिसते का? हॅलो. नाही. नाही दिसत अजून? नाही मॅम. आवाज येतोय का क्लिअर माझा? हो येतोय. ओके. ओके, आता दिसते का? हा मॅम. ओके, सो लास्ट लेक्चरला आपण काय केलं होतं, आपलं जे काही अगोदरच 27-28 तारखेपर्यंत जे काय आपण घेतलं होतं ते रिवाइज केलं होतं जस्ट. ओके, आपण फील्ड पर्यंतचा पार्ट कंप्लीट केला होता. फील्ड आणि त्याच्याशी फील्ड एखादी जर फील्ड दिली असेल तर ती फील्ड आहे का नाही हे कसं चेक करायचं ते बघितलं होतं आपण. त्याच्यानंतर त्याच्याशी रिलेटेड काही 2-3 थेरम्स बघितले होते, रिझल्ट बघितले होते. आणि मग आता नेक्स्ट जो पॉइंट आहे तो आहे मिनिमल फील्ड. ओके, क्लास तुम्हाला नेक्स्ट जे काय आहे
फील्डची डेफिनेशन कोण सांगेल मला? जर सपोज एखादा क्लास तुम्हाला दिला असेल, स्क्रिप्ट एफ हा जर क्लास दिला असेल, तर तो फील्ड आहे का नाही ते कसं तुम्ही ओळखणार, किंवा ती फील्ड आहे का हे कसं चेक करणार तुम्ही? आठवतंय? What are the conditions? ओके, सो तुम्हाला एखादा क्लास जर दिला असेल, क्लास म्हणजे क्लास ऑफ सेट्स म्हणजे कोण, तर सेट्सचं कलेक्शन असणार आहे. जर तुम्हाला असा एखादा क्लास दिला असेल तर तो क्लास फील्ड आहे असं कधी म्हणणार? तर सगळ्यात पहिली कंडिशन काय, की तो जो दिलेला क्लास आहे तो कसा असायला पाहिजे, नॉन एम्प्टी असायला पाहिजे. ओके, सेकंड कंडिशन काय, की जर A1 A2 AN हे जर सपोज फायनाईट सेट्स हे एका क्लासमध्ये बिलॉंग होत आहेत, स्क्रिप्ट ए ह्या क्लासमध्ये बिलॉंग होत आहेत, तर त्याचे कॉम्प्लिमेंट्स पण कुठं बिलॉंग व्हायला पाहिजे, त्याच क्लासमध्ये बिलॉंग व्हायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, की जो दिलेला क्लास आहे तो क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन असायला पाहिजे. ओके, अँड लास्ट कंडिशन काय, की जर तुम्हाला A1 A2 AN हे फायनाईट सेट्स जर दिले असतील, तर मग त्यांचं जे काही युनियन असेल, फायनाईट युनियन असेल, ते पण कोणत्या क्लासमध्ये बिलॉंग व्हायला पाहिजे, की जो तुम्हाला दिलेला आहे क्लास त्याच क्लासमध्ये बिलॉंग व्हायला पाहिजे. म्हणजे थोडक्यात काय, की जो दिलेला क्लास आहे तो कसा असायला पाहिजे, क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन असा असायला पाहिजे. सो ह्या जर 3 कंडिशन सॅटिस्फाय करत असेल दिलेला क्लास, तर आपण त्या क्लासला काय म्हणणार आहे, की फील्ड असं म्हणणार आहे. ओके, सो त्याच्यावरती बेस्ड आपण एक्झाम्पल्स पण बघितली होती. सो आता आपण नेक्स्ट पॉइंटला कंटिन्यू करूया. आता नेक्स्ट पॉइंट काय आहे, मिनिमल फील्ड. ओके, आता कधी म्हणायचं, एखादी फील्ड जर दिली असेल तर त्याला मिनिमल फील्ड. आता तुम्ही मिनिमल हा शब्द कुठे ऐकलाय, तर इन्फरन्स मध्ये ऐकला असेल, किंवा तुम्हाला एस्टिमेशन थेअरी वगैरे झाली त्याच्यामध्ये ऐकलं असेल, की मिनिमल सफिशियंट स्टॅटिस्टिक्स काय असतं, असे माहिती आहे. म्हणजे तुम्हाला हे, तुम्ही ह्या शब्दाशी फॅमिलियर आहात. द मिनिमल फील्ड containing a class script A of sets I and I belongs to capital I. कॅपिटल I म्हणजे कोण, आर्बिटरी सेट्स आहेत आता आपल्याकडे. स्क्रिप्ट ए हा क्लास आहे आपल्याकडे, ऑफ सेट्स कोण आहेत, एफ आय हे, आणि त्या एफ आय सेट्स आहे. all containing the class क्लासमध्ये जे आहेत ते कोण आहेत, ते सेट म्हणजे कोण आहेत, तसंच आहे. म्हणजे आपण जर फायनाईट कन्सिडर केले, जर फायनाईट सेट्स आहेत म्हणजेच कोण, फायनाईट फील्ड्स आहेत आपल्याकडे, असं आपण कन्सिडर केलं, F1 F2 एवढ्या फील्ड आपल्याकडे, आणि त्यांचं कलेक्शन या फील्ड म्हणजे आहे, ए हा क्लास आहे. belongs to the field. Okay. All I belongs to capital I. Then minimal field, the minimal field containing script E is denoted by. मग minimal field the script the intersection of
इंटरसेक्शन आणि इंटरसेक्शन इज इक्वल टू हॅलो मॅम, आवाज खूप ब्रेक होतोय. होतोय का? हॅलो, आता येतोय का क्लिअर? हा. ओके. आपण minimal, the minimal field containing a class script sets fi, okay, and I belongs to capital I arbitrary set, be a class of all fields containing the class A. Okay. आता ही मिनिमल फील्ड कंटेनिंग अ क्लास स्क्रिप्ट ए, म्हणजे मिनिमल जे आहे ते कोण आहे, तर फील्ड आहे त्याच्यामध्ये कोणता क्लास आहे, क्लास. आता तो कशाचा आहे, मग अगेन तो एफ ह्या ज्या आहेत त्यांचाच तो क्लास आहे. बी अ क्लास ऑफ फील्ड्स कंटेनिंग अ स्क्रिप्ट, आणि मग त्याच्यामध्ये परत स्क्रिप्ट ए हा क्लास आहे त्याच्यामध्ये. दॅट इज इथं ऍक्च्युअली स्क्रिप्ट ए पाहिजे होतं, बिलॉंग्स टू एफ आय फॉर ऑल आय बिलॉंग्स टू आय. देन मिनिमल फील्ड कंटेनिंग क्लास ए इज डिनोटेड बाय, आता मिनिमल फील्ड आहे मग ती कशी डिनोट करायची, तर मग ज्या सगळ्या फील्ड आहेत F1 F2 FN ह्या सगळ्या ज्या फील्ड्स आहेत त्या सगळ्या फील्ड्सचा काय करा, इंटरसेक्शन घ्या. आहेत आपल्याकडे आणि त्या सगळ्या फील्डमध्ये कोणता क्लास आहे, तर एक स्क्रिप्ट ए हा क्लास आहे तो सगळा कंटेन. मग ह्या सेक्शन म्हणजे त्याला एफ नॉट हे डिनोट केले, म्हणजे फील्डचं जे काही इंटरसेक्शन असतं, ज्या काही एन फील्ड्स आहेत आपल्याकडे त्या सगळ्यांचं इंटरसेक्शन जे कोणती आपल्याला एक फील्ड मिळेल, इंटरसेक्शन फील्डचं इंटरसेक्शन जरी केलं तरी आपल्याला काय मिळते, जे काय आउटपुट मिळेल ते सुद्धा काय असणार आहे, एक फील्डच असणार आहे. ओके, सो ती जी काही फील्ड मिळेल आफ्टर इंटरसेक्शन ती काय असणार आहे, मिनिमल फील्ड असणार आहे कंटेनिंग क्लास ए. ओके, आता हे विथ एक्झाम्पल आपण खाली बघूयात एक्झाम्पल रिलेटेड. आणि त्याच्या अगोदर पण आपण एक पॉइंट बघूयात, कोणता, पार्टिशन ऑफ सॅम्पल. आता पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस ऍक्च्युअली तुम्हाला BSc 1 मध्येच झाले, तर कुणाला आठवत असेल तर सांगेल का पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस म्हणजे काय असतं. डेफिनेशन पण आहे तुमच्या समोर. Partition of sample space. ज्यावेळी बेस थेरम बघितला होता BSc 1 मध्ये, तर त्यावेळी आठवतंय पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस म्हणजे काय असतं. आठवतंय का, येस ऑर नो. Usually exclusive class मध्ये आपण डिवाइड करतो सॅम्पलला. ओके, सॅम्पल स्पेस दिलाय तो काय करायचं, तुम्हाला डिवाइड करायचा आहे. पण आता तो डिवाइड केल्यानंतर अजून काय कंडिशन्स आहेत. त्यांचा इंटरसेक्शन व्हायला पाहिजे, म्हणजे दोन्ही ज्या पार्टिशन मध्ये कुठला कॉमन एलिमेंट असायला पाहिजे. ओके, जर तुम्ही दिलेला सॅम्पल स्पेस हा नंबर ऑफ सेट्स मध्ये जर डिवाइड केला तर मग
दोन सेट्स जर कन्सिडर केले तुम्ही, तर त्या दोन सेट्स मध्ये काय असायला पाहिजे की इंटरसेक्शन जर घेतला तुम्ही, तर तो काय मिळाला पाहिजे, फाय मिळाला पाहिजे, म्हणजेच नल सेट मिळाला पाहिजे. आणि अजून एक कंडिशन काय की जर तुम्ही त्या सेट्स म्हणजे जे काही केलंय, म्हणजे जो दिलेला सॅम्पल स्पेस ज्या सेट्स मध्ये डिवाइड केलंय, त्या सगळ्या सेट्सचं युनियन जर घेतलं तर काय मिळायला पाहिजे तुम्हाला, होल सॅम्पल स्पेस ओमेगा हा मिळायला पाहिजे. असं जर होत असेल तर मग आपण म्हणजे आपण जे काही पॅटर्न केले सॅम्पल स्पेसचं, तर त्या डिवायडेशनला काय म्हणणार आहे, पार्टिशन ऑफ द सॅम्पल, म्हणजे काय डेफिनेशन, क्लास ऑफ सेट्स A1 to AN is said to be a partition of A1 A2 AN काय आहेत की सपोज सेट्स आहेत आणि त्यांचा एक क्लास आहे, ह्या सगळ्यांचं कलेक्शन म्हणजे एक क्लास आहे सपोज. मग हे जे काय A1 A2 AN हे जे काय सेट्स आहेत त्यांना आपण पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस कधी म्हणणार, ठीक आहे. इफ फर्स्ट कंडिशन काय, AI इंटरसेक्शन AJ इज इक्वल टू 5 म्हणजेच नल सेट फॉर ऑल I नॉट इक्वल टू J. म्हणजे फॉर एक्झाम्पल की सपोज A1 आणि A2 ह्या दोन सेट्सचं तुम्ही जर इंटरसेक्शन घेतलं तर काय ते काय मिळायला पाहिजे, 5 सेट किंवा नल सेट मिळायला पाहिजे. ओके. आणि अशाच बाकीच्या सेटसाठी जसं की A2 आणि A3 जर घेतलं तुम्ही किंवा A1 A3 असे जर सेट्स कन्सिडर केले आणि त्यांचं जर इंटरसेक्शन घेतलं तर कॉमन पार्ट जो काय आहे नल सेट किंवा 5 सेट असायला पाहिजे. आणि नेक्स्ट सेकंड कंडिशन आहे की युनियन ऑफ ए आयज, म्हणजे आता A1 A2 आहेत, हे कोण आहेत तर जो आहे तो ह्या सेट्स डिवाइड केलाय, A1 सेट A2 सेट्स मध्ये सॅम्पल स्पेस काय केलाय, डिवाइड केलाय ना, आणि असा डिवाइड केलाय की दोन सेट्स म्हणून कोणता नाही, म्हणजे तो नल सेट आहे. सेकंड कंडिशन तुम्ही युनियन घेतला म्हणजे A1 A2 युनियन A3 अप टू युनियन AN ह्या सगळ्या सेट्स तर तुम्हाला सॅम्पल स्पेस ओमेगा असं जर होत असेल तर मग तुम्ही ह्या क्लास ऑफ सेट्स जो आहे A1 A2 काय तुम्ही पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस असं म्हणू शकतो. If A is a partition of sample space, then following procedure will generate the minimal field containing A, say F. वरती जी बघितली ना, ही जी वरती डेफिनेशन बघितली ना, तर ह्याचं एक्झाम्पल आपण रिव्हर्स कंडिशन मध्ये रिव्हर्स हे जाणार आहे. म्हणजे आता इथं काय म्हणलं आपण की आपल्याकडे फील्ड्स होत्या F1 F2 Fn आणि त्या प्रत्येक फील्ड मध्ये कोणता क्लास कंटेनिंग आहे, तर स्क्रिप्ट ए हा क्लास कंटेनिंग आहे. आणि ह्या सगळ्या फील्डचं इंटरसेक्शन केलं की आपल्याला कोण मिळतोय, एफ नॉट हा क्लास मिळतो, आणि सॉरी एफ नॉट ही फील्ड मिळते. आणि मग एफ नॉट ह्या फील्डला म्हणणार आहे आपण तर क्लास ए. आता ही जी मिनिमल फील्ड आहे क्लास ए कशी जनरेट करायची ते बघूया आपण. सो त्याच्यासाठी काहीतरी स्टेप्स आहेत. फर्स्ट स्टेप काय आहे, इन्क्लूड इन एफ नॉट ऑल द मेंबर्स ऑफ ए. ए म्हणजे कोण आहे, पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस आहे. ओके. मग पहिली स्टेप काय करा की जी जे सगळे मेंबर्स आहेत, म्हणजे जसं की वरती आपण पार्टिशन काय कन्सिडर केलेलं A1 A2 AN कन्सिडर केलं. मग त्या पार्टिशन मधले जेवढे सगळे एलिमेंट्स आहेत मेंबर्स आहेत एफ नॉट त्या क्लासमध्ये किंवा फील्डमध्ये कन्सिडर करा. त्याच्यानंतर सेकंड काय आहे, सेकंड स्टेप इन्क्लूड इन एफ नॉट ऑल पहिल्यांदा जे काही एलिमेंट्स होते सगळे सेट
केले आपण एफ नॉट मध्ये इन्क्लूड एफ नॉट म्हणून तो क्लास कन्सिडर केला. जो एफ नॉट आहे जो एफ नॉट आहे इन्क्लूड करायचे ए मधले जे कोणी त्या सगळ्यांचे कॉम्प्लिमेंट्स म्हणजे कोण हे कॉम्प्लिमेंट्स आपल्याला कोणत्या मध्ये सेकंड स्टेप मध्ये कन्सिडर करायचे. सपोज रिझल्टिंग क्लास इज व्हॉट स्क्रिप्ट F1 आणि मग आता मिळाला तुम्हाला सेकंड स्टेजला पहिल्यांदा पार्टिशन मध्ये सगळे सेट्स होते ते आणि त्यांचे कॉम्प्लिमेंट्स असा सेट मध्ये कोण असणार आहे F1 ही फील्ड असणार. इन्क्लूड ऑल फायनाईट युनियन इन क्लास F1. आता F1 मध्ये जे सगळे मेंबर्स आहेत F1 मध्ये कोण कोण मेंबर्स आहेत आपल्याकडे तर पार्टिशन मधले A1 A2 AN आणि त्यांचे सगळ्यांचे कॉम्प्लिमेंट्स एवढे सगळे कोण आहेत कुठं आहेत F1 ह्या क्लासमध्ये. मग काय घ्यायचे आपल्याला की F1 ह्या क्लासमध्ये जेवढे सगळे मेंबर्स आहेत काय घ्यायचंय फायनाईट युनियन घ्यायचं. आता फायनाईट युनियन suppose the resulting class is what F2. Okay. Include of all the newly added sets in F2. आता जो F0 आहे आपल्याकडे ऑलरेडी म्हणजे जे आपले ऑलरेडीचे जे एलिमेंट्स आहेत त्याच्यामध्येच आपल्याला काय करायचंय कॉम्प्लिमेंट्स ऑफ न्यूली ऍडेड सेट्स इन F2. आता F2 मध्ये F1 मध्ये जे एलिमेंट AN आणि त्याचे कॉम्प्लिमेंट काय घ्यायचंय तुम्हाला म्हणजे दोन सेट्सचा युनियन घ्या 3 सेट्सचा युनियन घ्या युनियन्स युनियन्स मिळतील तुम्हाला त्या सगळ्यांचा सेट आणि ऑलरेडी जे आहे आपल्याकडे एलिमेंट्स त्या सगळ्यांचा सेट म्हणजे F2 असेल. आणि आता F2 मध्ये जे सगळे एलिमेंट्स आहेत त्या सगळ्यांचा कॉम्प्लिमेंट घ्यायचा आपल्याला तो कुठे करायचे परत F0 मध्ये इन्क्लूड करायचे कॉम्प्लिमेंट्स ऑफ द added set in F. Now resulting class is the minimal field containing partition A. आणि मग आता रिझल्टिंग जो क्लास मिळेल आपल्याला तो काय असेल की मिनिमल फील्ड असेल कंटेनिंग पार्टिशन ए असणार आहे. सो आता एक्झाम्पल बघूयात ह्याच स्टेप्स फॉलो करून. सो आता एक्झाम्पल पार्टिशन दिले आपल्याला 3 सेट्स आहेत A1 A2 आणि A3. ओके 3 सेट्स आहेत. आता आपल्याला काय करायचंय की मिनिमल फील्ड कंटेनिंग पार्टिशन ए ऑब्टेन करायची आहे. सो आता मिनिमल फील्ड ऑब्टेन करताना काय काय स्टेप्स आहेत. पहिली स्टेप F0 इन F0 ऑल द मेंबर्स ऑफ पार्टिशन ए. स्टेप मध्ये काय करा F0 ए पार्टिशन मधले एलिमेंट्स इन्क्लूड करा A2 आणि A3 एलिमेंट्स. Second stage set of A and A belongs to addition. ह्या सगळ्यांचा कॉम्प्लिमेंट कॉम्प्लिमेंट कुठे इन्क्लूड करा F0 मध्ये इन्क्लूड करा आणि मग जो रिझल्टिंग क्लास असेल तो म्हणजे कोण असेल F1 असेल. म्हणजेच हा मिळाला मला F1 आणि F0 मध्ये F1 मध्ये काय केलं हे A1 A2 आणि A3 हे ऑलरेडी आहेत आपल्याकडे पार्टिशन मधले एलिमेंट्स आणि त्यांचे कोण करायचे कॉम्प्लिमेंट इन्क्लूड करायचे म्हणजे A1 कॉम्प्लिमेंट A2 कॉम्प्लिमेंट A3 कॉम्प्लिमेंट. ओके आणि अजून एक काय असणार आहे की जे आपण होता की दोन एलिमेंट्स इन्क्लूड असायलाच पाहिजे ते म्हणजे कोणते तर ते करा त्यात आपण सॉरी सेकंड स्टेजला जे F1 हे आहे त्या स्टेजला इन्क्लूड करा किंवा लास्ट स्टेजला जरी इन्क्लूड केले तरी चालतील काही प्रॉब्लेम नाही.
सो हे पण इन्क्लूड करून घेतले मी फाय आणि सॅम्पल स्पेस. आता काय झालं की जे ऑलरेडी इलेमेंट आहेत आपल्या आणि त्यांचे कॉम्प्लिमेंट घेतले. आता नेक्स्ट स्टेज काय आहे, इन्क्लूड इन एफ नॉट ऑल फायनाईट युनियन इन फायनाईट युनियन F1. म्हणजे आता F1 मध्ये जे सगळे आता आपल्याला हे सगळे एलिमेंट्स मिळाले, सगळ्यांचे काय करून घ्या, ओके एकच मिनिट हा. हॅलो, आता येतोय का क्लिअर आज? स्क्रीन दिसतीये का? स्क्रीन दिसतीये ना? स्क्रीनला काही प्रॉब्लेम नाही ना? ओके. सो आपण काय बघतोय की मिनिमल फील्ड जनरेट करायचे आपल्याला. मिनिमल फील्ड कंटेनिंग पार्टिशन ए से कॅपिटल एफ. तर मिनिमल फील्ड जनरेट करण्यासाठीच्या आपण स्टेप्स बघतोय आणि विथ एक्झाम्पल आता मी स्टेप्स एक्सप्लेन केल्यात, पण आता तुम्हाला कितपत कळायलात काय माहित नाही. मग आपण विथ एक्झाम्पलच बघूयात स्टेप्स परत. ओके, सो आपल्याला पार्टिशन दिलंय, ए हे पार्टिशन आहे आणि त्याच्यामध्ये सेट्स आहेत A1, A2 अँड A3. ओके, आता पहिली स्टेप काय सांगितली आपल्याला की एफ नॉट ही सगळ्यात इनिशियल फील्ड असेल आणि त्याच्यामध्ये कोण इन्क्लूड करायचे आपल्याला, पार्टिशन मधले सगळे मेंबर्स आपल्याला एफ नॉट मध्ये इन्क्लूड करायचे. सो एफ नॉट मध्ये A1, A2 आणि A3 जे पार्टिशन मधले सगळे मेंबर्स आहेत ते एफ नॉट मध्ये इन्क्लूड केले. ओके, सेकंड काय करायचंय, इन्क्लूड इन ऑल ए कॉम्प्लिमेंट्स. ए बिलॉंग टू द पार्टिशन, म्हणजे जेवढे सगळे एलिमेंट्स पार्टिशन मध्ये आहेत त्या सगळ्यांचे कॉम्प्लिमेंट्स इन्क्लूड करायचे. म्हणून काय केलं, F1 मध्ये पहिले जे आहेत A1, A2, A3 हे आहेतच, पण त्यांचे कॉम्प्लिमेंट सुद्धा आपण ऍड केले. A1 कॉम्प्लिमेंट, A2 कॉम्प्लिमेंट अँड A3 कॉम्प्लिमेंट. आणि अजून कोण, फाय आणि सॅम्पल स्पेस. कारण काय की प्रत्येक फील्डमध्ये कोण असायला पाहिजे, दोन सेट जे आहेत ते असायलाच पाहिजेत, असे की नल सेट आणि सॅम्पल स्पेस. ओके, सो हे दोन पण इन्क्लूड करून घेतले. थर्ड स्टेज काय, इन्क्लूड इन एफ नॉट ऑल फायनाईट युनियन इन क्लास F1. म्हणजे आता F1 मध्ये जेवढे सगळे आता हे सगळे एलिमेंट आहेत F1 मध्ये, ओके, युनियन इन्क्लूड करून घ्या. सगळ्यांचे फायनाईट युनियन घ्यायचे आपल्याला. तर आता नेक्स्ट ह्याच्यावरती, सो आता F2 मध्ये मी आता काय केलं की ज्यावेळी आपण पुढच्या स्टेजला जाणार आहे तर इनिशियल स्टेज मधल्या ज्या काही फील्ड्स आहेत त्या सुद्धा नेक्स्ट स्टेजमध्ये इन्क्लूड करून घ्यायचे आहेत. सो F2 मध्ये पहिल्यांदा कोण लिहिलं, F1 जी अगोदरची फील्ड होती ती पहिल्यांदा इन्क्लूड करून घेतली. आणि अजून कोण इन्क्लूड करायचे आपल्याला, तर त्यांचे युनियन्स इन्क्लूड करायचे. मग कोणकोणते युनियन्स घेतले आपण की A1 युनियन A2, A2 युनियन A3 आणि A1 युनियन A3. ओके, आता तुम्ही मॅडम म्हणला की ह्या इथं जे सगळे एलिमेंट्स आहेत त्यांचे युनियन घ्यायचे आणि युनियन तर फक्त यांचेच घेतलेत की A1 युनियन A2, A2 युनियन A3, A1 युनियन.
आता इथं बघा, इथं मी ही स्टेज इरेज केली का, कारण की काय होतंय की आता सपोज तुम्ही A1 युनियन A1 कॉम्प्लिमेंट घेतला तर काय मिळायला पाहिजे तुम्हाला? A1 युनियन A1 कॉम्प्लिमेंट काय मिळेल तुम्हाला रिझल्ट? हॅलो, आवाज येतोय ना? हॅलो, अरे आवाज येतोय का? हो मिस. ओके, मग आता हे काय आहे आपल्याकडे A1 A2 A3 हे आपल्याकडे पार्टिशन आहे. पार्टिशन आहे म्हणजे A1 A2 आणि A3 हे सगळे कसे आहेत? डिसजॉईंट आहेत, म्हणजेच इंटरसेक्शन त्यांचं फाय आहे. आणि जर सगळ्यांचा युनियन घेतला तर काय मिळेल मला? सॅम्पल स्पेस जो दिलाय तो मिळणार आहे आपल्याला. ओके, सो आता मी जर A1 जो दिलेला आहे सेट आपल्याकडे तो आणि युनियन A1 कॉम्प्लिमेंट. ओके, A1 कॉम्प्लिमेंट मध्ये कोणकोणते सेट्स असतील? A1 चा जर मी कॉम्प्लिमेंट घेतला तर कोणकोणते सेट्स असतील कॉम्प्लिमेंट मध्ये? तुम्ही बोलला तर मला समजेल की तुम्हाला समजतंय म्हणून. A1 हा एक सेट आहे माझ्याकडे आणि A1 चा कॉम्प्लिमेंट. मग A1 चा जो कॉम्प्लिमेंट आहे त्याच्यामध्ये कोणकोणते सेट्स असतील? सोपं आहे ना, BSc1 मधला प्रश्न आहे. A1 चा कॉम्प्लिमेंट कोण? ऐश्वर्या, अर्चना, नीलम. कॉम्प्लिमेंट तर यायलाच पाहिजे. जे ए मध्ये नसतील ते ए कॉम्प्लिमेंट मध्ये असणार ना मॅम. हा, म्हणजेच कुठं असतील? आता हे सगळे A1 A2 आणि A3 हे डिसजॉईंट आहेत, म्हणजे त्यांचा इंटरसेक्शन नल सेट आहे. मग जर ते A1 मध्ये नसतील तर मग कुठं असतील? म्हणजेच कोणकोणते सेट येतील असं म्हणायचंय मला. A2 आणि A3. A2 आणि A3 यायला पाहिजे. ओके, म्हणजे आता मी जर A1 युनियन A1 चा कॉम्प्लिमेंट जर घेतला तर मग परत मला काय मिळेल की जे A2 आणि A3 ही सेट्स आहेत ते. मग A1 युनियन A2 आणि युनियन A3 हे जर मी एकत्र केले तर मग आता मला काय मिळेल त्यांचं युनियन म्हणजे? त्यांचं युनियन A1 युनियन A2 युनियन A3 ह्या जर तिघांचा पण युनियन केलं तर काय मिळेल मला? ए सेट. आवाज येत नाही अक्षता तुमचा. पूर्ण सॅम्पल स्पेस मिळेल ना मला, कारण A1 A2 A3 कोण आहे? सॅम्पल स्पेस, सॉरी पार्टिशन आहे. आणि ह्या पार्टिशन मधले जे काही एलिमेंट्स आहेत त्यांचा जर युनियन घेतला मी सगळ्यांचा तर मला कोण मिळायला पाहिजे? सॅम्पल स्पेस मिळायला पाहिजे. आणि जो सॅम्पल स्पेस आहे तो ऑलरेडी आपण इन्क्लूड केला आहे, त्यामुळं इथं लिहिताना मी काही नाही लिहिलं. हे जे आहेत बाकीचे पण सेट्स तुम्ही करून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला असं दिसून येईल की ऑलरेडी आपण इथं जे इन्क्लूड केलेत सेट्स
तेच परत आपल्याला इथं मिळत आहेत. म्हणजे आता A1 युनियन A2 केलं, A2 युनियन A3, A1 युनियन A3 आणि F1 मधले जे एलिमेंट्स आहेत ते तर आहेतच. हे जर बाकीचे जर युनियन करून बघितले तुम्ही तरी सुद्धा तुम्हाला आता ऑलरेडी जे आपण इन्क्लूड केलेले आहेत एलिमेंट्स तेच पुन्हा रिपीट मिळत राहतील. सो त्यामुळे काय नाही केलं मी, हे जे बाकीचे आहेत एलिमेंट्स त्यांचं युनियन जे आहे ते इथं इन्क्लूड केलेलं नाही, कारण ते ऑलरेडी आपल्याकडे, आणि जरी केलं तरी तुम्हाला तो सेटमध्ये किती वेळेला तुम्ही एकदाच लिहिणार आहे परत जो रिझल्टिंग सेट असणार आहे त्याच्यामध्ये. सो फायनल सेट काय मिळेल तुम्हाला F1 A1 युनियन A2, A2 युनियन A3 आणि A1 युनियन A3. ओके, सो हा झाला F2, ही झाली थर्ड स्टेज. नेक्स्ट स्टेज काय आहे, including F0 complements of the newly added sets in F2. आता F2 मध्ये न्यूली ऍडेड सेट्स कोण आहेत, तर हे सगळे युनियन. ओके, A1 युनियन A2, A2 युनियन A3 आणि A1 युनियन A3 हे आहेत. ह्यांचं काय करायचंय नेक्स्ट स्टेजमध्ये, कॉम्प्लिमेंट्स जस्ट घ्यायचे जे आहेत त्यांचं. मग आता जी नेक्स्ट फील्ड असणार आहे कोण, F3. F3 मध्ये कोण असेल, सगळ्यात पहिल्यांदा तर कोण इन्क्लूड करायचं, जे अगोदरच्या स्टेजमध्ये जी फील्ड मिळाली होती आपल्याला ती, म्हणजे कोण असेल F2. ओके, आणि आता त्याच्यानंतर कोण करायचे, न्यूली ऍडेड सेट्स कोण आहेत, A1 युनियन A2, A2 युनियन A3 आणि A1 युनियन A3 हे कोण आहेत न्यूली ऍडेड, तर ह्यांचा जस्ट कॉम्प्लिमेंट घ्या. आता A1 युनियन A2 चा जर कॉम्प्लिमेंट घेतला तर तो काय मिळेल मला, A1 कॉम्प्लिमेंट इंटरसेक्शन A2 कॉम्प्लिमेंट. A2 युनियन A3 चा कॉम्प्लिमेंट कोण, A2 कॉम्प्लिमेंट इंटरसेक्शन A3 कॉम्प्लिमेंट. सिमिलरली A1 युनियन A3 साठी. सो आता फायनली F3 इज द स्मॉलेस्ट फील्ड कंटेनिंग पार्टिशन A असणार आहे. आणि मग आता ही जी फायनल असेल ते कोण असेल तर स्मॉलेस्ट फील्ड कंटेनिंग पार्टिशन A ही असणार आहे. कशी जनरेट करायची आहे फील्ड त्याच्या एक्झाम्पल अरे एक्झाम्पल समजलं का तुम्हाला, आता घेतलेलं आपण का परत एक्सप्लेन करायचंय. येस नो काहीतरी आन्सर द्या. समजलंय का, पुढे जायचं का नाही. चला आता मग हे एक्झाम्पल आहे ते तुम्ही सॉल्व्ह करा. पार्टिशन ए मध्ये काय दिलंय तुम्हाला, H आणि T म्हणजे कोण आहेत, कॉइन टॉस केल्यानंतर जे आउटकम्स मिळतात आपल्याला ते आहेत H आणि T, आणि हेच काय आहे पार्टिशन आहे. सो आता हे जे पार्टिशन आहे त्याच्यावरती बेस्ड ह्या पार्टिशन जे ज्या फील्ड्स मध्ये इन्क्लूड असेल अशी स्मॉलेस्ट फील्ड आपल्याला जनरेट करायची आहे. ओके, सो आता तुमच्या समोर हे एक्झाम्पल पण आहे आणि या स्टेप्स पण आहेत. सो आता तुम्ही ह्याचं फायनल आन्सर काय मिळेल ते मला सांगा. एक्झाम्पल तुमच्याकडे हे पार्टिशन आहे, पार्टिशन म्हणजे H, T हेड आणि टेल हे पार्टिशन आहे. सो आता या सगळ्या स्टेप्स फॉलो केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय की हे पार्टिशन ज्या फील्डमध्ये आहे अशी स्मॉलेस्ट फील्ड जनरेट करायची आहे आपल्याला. सो सॉल्व्ह करा आणि आन्सर सांगा मला फायनली काय मिळते ते.
ओके. फर्स्ट स्टेज मध्ये कोणकोणते एलिमेंट्स ऍड केले तुम्ही एफ नॉट मध्ये? एफ नॉट मध्ये कोणकोणते एलिमेंट्स ऍड केले? एच आणि टी. एच आणि टी. ओके. ही झाली फर्स्ट स्टेज. सेकंड स्टेज मध्ये काय करायचंय अक्षता? बोला, आवाज नाही येत तुमचा. F1 मध्ये फाय ओमेगा एच टी आणि एच चा कॉम्प्लिमेंट आणि टी चा कॉम्प्लिमेंट. ओके. पाय आणि ओमेगा इन्क्लूड करा, त्याच्यानंतर एच चा कॉम्प्लिमेंट इन्क्लूड करा आणि टी चा कॉम्प्लिमेंट इन्क्लूड करा. ओके. ते कॉम्प्लिमेंट्स कोण कोण असतील? एच चा कॉम्प्लिमेंट म्हणजे एच चा कॉम्प्लिमेंट टी आणि टी चा कॉम्प्लिमेंट एच. एच. म्हणजे ऑलरेडी जे आहेत ते एलिमेंट्स तेच मिळतील तुम्हाला. ओके. चला, आता त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला? नेक्स्ट स्टेज. नीलम, मोरे, बोला, नेक्स्ट स्टेज कोणती आहे? क्वेश्चन विचारला की मीटिंग मधून लेफ्ट व्हायचं हे काही सोल्युशन नाही. ओके. सो जे काय चाललंय लेक्चरला त्यात तुम्ही इन्व्हॉल्व्ह होऊन केलं पाहिजे. आता जी सिच्युएशन आहे त्याला तर काही सोल्युशन नाहीये. जे काही लेक्चर्स वगैरे असेल ते ऑनलाईनच करायचे तुम्हाला. बोर होत असेल ह्याच्यात काही वाद नाही, पण तरी पण थोडंसं हे करायला पाहिजे. बोला, नेक्स्ट स्टेज काय करायची? कॉम्प्लिमेंट्स इन्क्लूड केले, ऑलरेडी दिलेले एलिमेंट्स आणि त्यांचे कॉम्प्लिमेंट्स इन्क्लूड केले. आता काय करायचंय? थर्ड स्टेज. F2 मध्ये F1 आणि एच युनियन टी एन. F2 जी फील्ड आहे आता थर्ड स्टेजला, त्याच्यामध्ये ऑलरेडी जी फील्ड होती आपल्याकडे सेकंड स्टेजमध्ये ती म्हणजे F1 ती असेल आणि त्यांचे त्यामध्ये जे काही एलिमेंट्स आहेत त्यांचे युनियन असतील. ओके. आता त्याच्यानंतर काय आहे फोर्थ स्टेजमध्ये? F2 आणि एच आणि टी चा इंटरसेक्शन. इंटरसेक्शन कॉम्प्लिमेंट घ्यायचे तुम्हाला. न्यूली ऍडेड जे सेट्स आहेत कॉम्प्लिमेंट. ओके. म्हणजे एच कॉमा टी तुम्ही जो केलेला तो काय होता? आपला सॅम्पल स्पेस होता. ओके. सो सॅम्पल स्पेसचा कॉम्प्लिमेंट कोण असणार आहे? नल सेट असणार आहे आणि ते ऑलरेडी तुम्ही तर इन्क्लूड केलेलेच आहे. म्हणजे आता फायनली तुमच्याकडे जी हे असणार आहे फील्ड, म्हणजे परत कोण असतील? फाय, सॅम्पल स्पेस, एच आणि टी हेच परत तुमच्या ह्याच्यातले एलिमेंट्स असतील. आणि मग ही लास्ट ही जी फील्ड असेल ती काय असेल? स्मॉलेस्ट फील्ड कंटेनिंग पार्टिशन ए असणार आहे. ओके. चालेल. म्हणजे एक्झाम्पल तरी कसं सोडवायचं हे तरी ऍटलिस्ट क्लिअर झालं असेल सगळ्यांना असं मी गृहीत धरते आणि पुढचा पॉइंट घेऊयात मग आपण. नाही ना काही शंका इथपर्यंत? फील्ड कशी जनरेट करायची इथपर्यंत काही शंका आहे का? हे एक्झाम्पल्स एक्झामला विचारले जातातच, एवढं लक्षात ठेवा.
तुम्हाला एखादा क्लास दिला जाईल आणि किंवा पार्टिशन दिलं जाईल आणि मग त्याच्याशी रिलेटेड फील्ड जनरेट, आता सगळे एमसीक्यू बेस्ड आहे त्यामुळे तुम्हाला फील्ड त्याच्याशी रिलेटेड कोणती फील्ड असेल ते आयडेंटिफाय करायला लागेल. ओके, सो अशा टाइप मधले क्वेश्चन्स असतील त्यावेळी. नेक्स्ट पॉइंट काय आता, फील्ड बघितली आपण, आता नेक्स्ट आहे सिग्मा फील्ड. ओके, सो फील्ड पेक्षा जस्ट एक स्टेप पुढे ही सिग्मा फील्ड काय आहे. कंडिशन्स, अ क्लास स्क्रिप्ट एफ ऑफ सेट्स इज सेट टू बी अ सिग्मा फील्ड इफ. कंडिशन्स काय आहेत. फर्स्ट कंडिशन, इट इज क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन. काय असायला पाहिजे, क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन असायला पाहिजे. म्हणजे जर A1 A2 AN किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर असेल, जर काउंटेबल सेट्स असतील तर त्या सगळ्यांचे कॉम्प्लिमेंट्स सुद्धा स्क्रिप्ट एफ मध्ये बिलॉंग व्हायला पाहिजे. ओके, नेक्स्ट कंडिशन काय आहे, इट इज क्लोज्ड अंडर काउंटेबल युनियन. ओके, फील्ड मध्ये काय कंडिशन होती रे, फील्ड मध्ये काय कंडिशन होती युनियनशी रिलेटेड. युनियन्स कसे असायला पाहिजेत, फायनाईट असायला पाहिजे. ओके, पण आणि इथं काय आली कंडिशन, जस्ट आता चेंज झाली, क्लोज्ड अंडर काउंटेबल युनियन असायला पाहिजे. ओके, म्हणजे सिग्मा फील्ड मध्ये एवढाच चेंज आहे की जी फील्ड कशी असायला पाहिजे, क्लोज्ड अंडर काउंटेबल युनियन. आता काउंटेबल कधी म्हणतो आपण, जर तुमच्याकडे असे सेट्स असतील की A1 A2 A3 अप टू सो ऑन इन्फिनिटी, म्हणजे तुम्हाला आता तुम्ही काउंट करू शकता हे, पण ऍक्च्युली तुम्हाला माहित नाही की तुमच्याकडे किती सेट्स आहेत. सो काउंटेबल जर सेट्स असतील तुमच्याकडे, ते कुठे बिलॉंग होत आहेत, सपोज स्क्रिप्ट ए ह्या क्लासमध्ये बिलॉंग होत आहेत. देन काउंटेबल युनियन ऑफ AI जो आहे तो सुद्धा काय झाला पाहिजे, स्क्रिप्ट ए मध्ये बिलॉंग असायला पाहिजे. म्हणजे युनियन सुद्धा स्क्रिप्ट ए मध्ये असायला पाहिजे. तर आपण काय म्हणू शकतो की सपोज ही जे स्क्रिप्ट ए ही जी जो क्लास आहे ती काय आहे, सिग्मा फील्ड आहे असं आपण म्हणू शकतो. ओके, आता मेन मुद्दा काय आहे की जर एखादी फील्ड असेल, ओके, सो जी फील्ड आहे तर फील्ड मध्ये काय काय कंडिशन्स आहेत की क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन असायला पाहिजे. क्लोज्ड अंडर कॉम्प्लिमेंटेशन असायला पाहिजे आणि क्लोज्ड अंडर फायनाईट युनियन असायला पाहिजे. ओके, आणि इथं काय म्हणतोय आपण की क्लोज्ड अंडर काउंटेबल युनियन असायला पाहिजे. म्हणजे जर एखादी जर फील्ड कन्सिडर केली तुम्ही, तर त्याच फील्डला तुम्ही सिग्मा फील्ड पण आहे असं म्हणू शकता. पण सिग्मा ओके सॉरी उलट झालं, सिग्मा फील्डला आपण ती फील्ड आहे असं आपण म्हणू शकतो, कारण काउंटेबल युनियन्स मध्ये आपले फायनाईट युनियन्स इन्क्लूड होतात. सो आपण सिग्मा फील्डला जस्ट फील्ड सुद्धा म्हणू शकतो. पण जर एखादी फील्ड दिली असेल तर तिला आपण सिग्मा फील्ड आहे असं आपण म्हणू शकत नाही, कारण फील्डची कंडिशन काय आहे की त्याच्यामध्ये फायनाईट युनियन इन्क्लूड असतील. पण काउंटेबलची काय आहे कंडिशन की त्याच्यामध्ये सॉरी, पण सिग्मा फील्डची कंडिशन काय आहे की त्याच्यामध्ये काउंटेबल युनियन इन्क्लूड असते. ओके, ओके, सो आता नेक्स्ट, आता जसं आपण फील्डसाठी बघितलं, जशी आपण मिनिमल फील्ड जनरेट केली, सेम त्याच टाइप मध्ये सिग्मा फील्ड सुद्धा जनरेट करू शकतो, जसं त्या ह्याच्यामध्ये केलं तसंच. मग डेफिनेशन बघूया, जनरेटेड फील्ड और सिग्मा फील्ड हे डेफिनेशन्स विचारले जातात. सो डेफिनेशन सुद्धा तुम्हाला माहिती पाहिजेत, पण कशा पाठ करून उपयोग नाही डेफिनेशन्सचा. तुम्हाला जर त्या समजल्या असतील तर ठीक आहे, त्या येतील लिहायला. ओके, सो डेफिनेशन काय आहे, लेट झाय बी अ कलेक्शन, ह्या नोटेशनला झाय म्हणलं जातं की झाय बी अ कलेक्शन ऑफ सबसेट्स ऑफ सॅम्पल स्पेस. ओके, हे कलेक्शन कुणाचं आहे, सबसेट्स ऑफ सॅम्पल स्पेस, सॅम्पल स्पेसचे जे सबसेट्स आहेत त्यांचं कलेक्शन आहे. ओके, मग आता ह्याच्यामध्ये ऑल पॉसिबल सबसेट्स असायला पाहिजे अशी काही कंडिशन नाही, जस्ट सबसेट्स ऑफ सॅम्पल स्पेस. ओके, नेक्स्ट काय आहे, इट इज अगेन
कलेक्शन कुणाचं आहे एफ अल्फा अँड अल्फा बिलॉंग्स टू द लॅम्डा बी अ कलेक्शन ऑफ फील्ड ऑर सिग्मा फील्ड हे काय आहे एफ अल्फा म्हणजे कलेक्शन ऑफ फील्ड किंवा सिग्मा फील्डचं कलेक्शन आहे सच दॅट झाय बी द सबसेट ऑफ एफ अल्फा आणि मग हे कलेक्शन कसं असायला पाहिजे की झाय हा जो सेट आहे तो काय असायला पाहिजे एफ अल्फा हे जे कलेक्शन आहे त्याचा सबसेट असायला पाहिजे ओके म्हणजेच काय की झाय इज अ सबसेट ऑफ एफ अल्फा फॉर ऑल alpha belongs to lambda. Then f alpha is said to is called field or sigma field generated by or induced by or covered by xi. म्हणजे थोडक्यात काय की जर एफ अल्फा हे काय म्हणतोय आपण कलेक्शन आहे फील्डचं किंवा सिग्मा फील्डचं पण त्याच्यामध्ये कंडिशन काय आहे की झाय हा जो सबसेट आहे तो तो सबसेट कुणाचा सबसेट असायला पाहिजे एफ अल्फा हे जे कलेक्शन आहे त्यांचा पण तो सबसेट असायला पाहिजे ओके मग कलेक्शन आहे तर ते कलेक्शन कुणी तयार केले तर झाय हा सबसेटनी हे एफ अल्फा हे कलेक्शन इंड्युस्ड बाय किंवा कवर्ड बाय झाय असं आपण म्हणू शकतो जसं आपण मिनिमल सिग्मा फील्ड जनरेटेड बाय पार्टिशन ऑफ सॅम्पल स्पेस जसं बघितलं सेम त्याच टाइप मध्ये हे सुद्धा असणार आहे ओके अँड इट इज डिनोटेड बाय कॅपिटल एफ स्क्रिप्ट एफ अल्फा आणि झाय म्हणजे आता हे कलेक्शन जे आहे ते ऑलरेडी माहिती आहे आपल्याला की हे कलेक्शन आहे फील्डचं किंवा सिग्मा फील्डचं ओके पण ते कुणी जनरेट केलंय तर ते ब्रॅकेटमध्ये लिहायचंय तुम्हाला मग झाय ह्या सेटने जर जनरेट केलेलं असेल तर ब्रॅकेटमध्ये झाय लिहिणार किंवा जर तुम्हाला ए हा सेट दिला असेल आणि ए ह्या सेटनी जनरेट केलेली फील्ड जर तुम्हाला लिहायचं असेल तर मग तुम्ही कसं लिहिणार तर एफ अल्फा आणि झाय ऐवजी काय लिहिणार इथं ब्रॅकेटमध्ये ए हे नोटेशन म्हणजेच काय दाखवतं आपल्याला की हे जे कलेक्शन आहे ते कुणी जनरेट केलेलं आहे तर ए ह्या सेटनी जनरेट केलेलं कलेक्शन आहे ओके फील्डचं कलेक्शन आहे असं आपण म्हणू शकतो ओके सो ह्या डेफिनेशन पहिल्यांदा एक्झाम्पल बघूया म्हणजे तुम्हाला डेफिनेशन पण क्लिअर होईल सो आता तुम्हाला काय दिलंय एक्स हा एक सेट दिलाय ओके आणि काय आहे त्याच्यामध्ये 4 पॉइंट्स आहेत ए बी सी आणि डी हे 4 पॉइंट्स आहेत ओके आणि ए हा ह्याचा सबसेट दिलाय बरं का ए हा कोणाचा सबसेट आहे जो एक्स हा सेट आहे त्याचा सबसेट दिलाय तुम्हाला तो काय त्याच्यामध्ये कोणकोणते एलिमेंट्स आहेत फक्त ए आणि बी हे एलिमेंट्स आहेत ओके आता आपल्याला काय करायचंय की ह्या सेटनी जनरेट केलेली फील्ड किंवा सिग्मा फील्ड जनरेट करायची आहे कुणी तयार केलेली तर ए ह्या सेटने तयार केलेली तो आता कसं करणार आपण आपल्याला काय माहितीये की जर फील्ड असायला पाहिजे तर त्याच्यामध्ये कोण असायला पाहिजेत तर पहिल्यांदा तर ए हा सेट असायला पाहिजे ओके त्याच्यानंतर त्याचा कॉम्प्लिमेंट सुद्धा असायला पाहिजे कॉम्प्लिमेंट नंतर त्या दोन्हींचा जर युनियन केला आपण तर तो युनियन सुद्धा इन्क्लूड असायला पाहिजे आणि परत त्याचा कॉम्प्लिमेंट सुद्धा इन्क्लूड असायला पाहिजे सो आता मग एफ अल्फा जनरेटेड बाय सेट ए ही काय असेल पहिल्यांदा तर सगळ्यात महत्वाचे 2 सेट्स कोण एक्स आणि आता एक्स ही तर का लिहिला कारण आपल्यासाठी आता हा जो दिलेला आहे एक्स हा सेट म्हणजे आपल्यासाठी हा सॅम्पल स्पेस आहे सो एक्स हा सेट लिहिला ओके आणि त्याच्यानंतर फाय हा सेट जो असायलाच पाहिजे हे 2 सेट्स सगळ्यात पहिल्यांदा लिहिले आणि त्याच्यानंतर कोण असायला पाहिजे ए हा सेट असायला पाहिजे आणि ए चा कॉम्प्लिमेंट्स सुद्धा असायला पाहिजे सो ए आणि ए कॉम्प्लिमेंट सुद्धा इन्क्लूड करून घेतले ओके मग आता हे कसं झालं इन टर्म्स ऑफ ए कॉम्प्लिमेंट असं लिहिलं पण आता आपल्याला ए ह्या सेटमध्ये इलिमेंट सुद्धा आहेत फायनाईट सेट आहे दिलेला त्याच्यामध्ये 2 एलिमेंट्स आहेत ए आणि बी सो आता
ह्या सेट्सच्या टर्म्स मध्ये पण खाली लिहूया. आता एफ अल्फा मग काय असणार आहे? पहिल्यांदा तर हे दोन सेट्स आहेतच, ठीक आहे, एक्स आणि फाय हे दोन. जसं की सॅम्पल स्पेस आणि फाय असतो, आपण नेहमी इन्क्लूड करतो तो सॅम्पल स्पेस आणि फाय, तो असायलाच पाहिजे. त्याच्यानंतर कोण? आता ह्याच्यामध्ये जे सेट्स दिले ते पण लिहूयात वेगवेगळे. कोणकोणते? ए हा सिंगलटन सेट आणि बी हा सिंगलटन सेट असे लिहू शकतो आपण. मग काय लिहिलं? ए हा सिंगलटन सेट आणि बी हा सिंगलटन सेट. ओके, ह्या दोन्हींचे कॉम्प्लिमेंट्स पण इन्क्लूड करायला पाहिजेत. आता ए हा सिंगलटन सेट जर आपण कन्सिडर केला तर त्याचा कॉम्प्लिमेंट कोण? ओके, कॉम्प्लिमेंट कुणामधून घ्यायचा? तर ऑलरेडी आपल्याला जो एक्स हा सेट दिलाय त्याच्यामधून कॉम्प्लिमेंट घ्यायचा. तर कोण दिलेला आपल्या ह्याचा एचा कॉम्प्लिमेंट कोण? तर हे राहिलेले सगळे एलिमेंट्स कोण? बी, सी आणि डी. ओके, त्याच्यानंतर बी हा जर सेट बघितला तर ह्याचा कॉम्प्लिमेंट कोण? तर ए सी डी, जिथे बी नसणार आहे तो येईल. ह्या दोन्हींचा युनियन म्हणजेच कोण आहे? तर ए, आपल्याला ऑलरेडी जो दिलेला सेट आहे तो ए. आणि ए चा कॉम्प्लिमेंट कोण? तर ए चा कॉम्प्लिमेंट कोण? ए चा कॉम्प्लिमेंट कोण? सी आणि डी. सी आणि डी. ओके, गुड. आणि ते पण आता इथे दिसतंय तुम्हाला, ते आपण इन्क्लूड केलेलं आहे. ओके, सी आणि डी हा लास्ट सेट. मग आता हे जे काय आपल्याला मिळालं पूर्ण, तर हे काय असणार आहे आपल्यासाठी? सिग्मा फील्ड जनरेटेड बाय क्लास ए. ओके, किंवा फील्ड जनरेटेड बाय क्लास ए असणार. समजलं? सेम, काहीच वेगळं केलेलं नाही. जे अगोदरच्या एक्झाम्पल मध्ये जे आपण केलं ना, सेम तेच ह्या एक्झाम्पल मध्ये पण केलं. फक्त जसं की त्या एक्झाम्पल मध्ये आपण स्टेप्स मध्ये जे काही लिहिलं होतं तसं न लिहिता डायरेक्टली आता इथं जे काय काय आपल्याला इन्क्लूड पाहिजे ते सगळं काही इथं लिहिलेलं आहे. ओके, आता तुम्ही इथं बघू शकता, जरी आता सपोज ह्याचा जर कॉम्प्लिमेंट घेतला कोणाचा? बी, सी आणि डी, ह्याचा जर कॉम्प्लिमेंट घेतला तर तो आहे का ह्या सेटमध्ये इन्क्लूड? आहे बी, सी आणि डी चा कॉम्प्लिमेंट? आहे का इन्क्लूड? एफ अल्फा मध्ये दिसतोय का कुठं? दिसतोय का बी, सी, डी चा कॉम्प्लिमेंट कुठं? नाही मॅम. नाही दिसत? देवा. ए ए. हा, आहे का इथं? एफ अल्फा मध्ये आहे का ए? इथं दिसतंय ना, इथं मार्क केलं की मी. ओके, सिंगलटन सेट ए आहे की ह्याचा कॉम्प्लिमेंट. ओके, सेम तुम्ही ह्याचा पण कॉम्प्लिमेंट ए सी डी चा पण कॉम्प्लिमेंट बघा, सिंगलटन सेट बी हा पण आहे इथं. ओके, त्याच्यानंतर ए आणि बी चा कॉम्प्लिमेंट घेतला तर तो पण आहे, किंवा यांचे युनियन्स करून बघा सगळ्यांचे, तर युनियन सुद्धा इथं अवेलेबल आहेत. सो आता आपण काय म्हणू शकतो की जर युनियन सुद्धा कोणत्याही 2 किंवा 3 सेट्सचा जर युनियन घेतला किंवा कॉम्प्लिमेंट घेतला तर तो जर याच एफ अल्फा या सेटमध्ये जर इन्क्लूड होत असेल तर मग आता आपण काय म्हणू शकतो की ही जी दिलेली जी फील्ड आहे एफ अल्फा ही कशी आहे? सिग्मा फील्ड जनरेटेड बाय क्लास ए आहे असं आपण आता म्हणू शकतो. ओके, क्लिअर एक्झाम्पल? हो मिस. ओके ओके, आता काय करा, हे जे आहे सेकंड नंबरचं एक्झाम्पल दिसतंय हे तुमच्या नोटबुकमध्ये राईट डाऊन करून घ्या. आणि आता ज्यावेळी आपला नेक्स्ट लेक्चर असेल तर त्या नेक्स्ट लेक्चरला तुम्ही मला ते एक्झाम्पल
आता काय दिलंय बघा आपल्याला, सॅम्पल स्पेस मध्ये काय दिलंय की क्लोज इंटरवल दिलाय 0 to 1 हा क्लोज इंटरवल, आणि ए आणि बी असे दोन सेट्स डिफाईन केले. ओके, ए आणि बी हे. तर ए आणि बी ह्या सेट्सचा ह्या दोन्ही सेट्सनी जनरेट केलेली जी सिग्मा फील्ड असणार आहे ती पाहिजे आपल्याला. ओके, ए आणि बी ह्या दोन्ही सेट्सनी जनरेट केलेली सिग्मा फील्ड ही आपल्याला काय करायची, जनरेट करायची. हे दोन्ही सेट्स इन्क्लूड असलेली सिग्मा फील्ड. सो आता तुमचा टास्क काय की जे जे आता आपल्याला लागणारं मटेरियल आहे, म्हणजे जसं की काय काय लागतील आपल्याला, आता ए आणि बी हे दोन तर आहेतच आपल्याकडे, त्याच्यानंतर ह्यांचे कॉम्प्लिमेंट्स, त्याच्यानंतर युनियन्स, ते जे काही सगळे असतील ते सगळे पहिल्यांदा तुम्ही करून घ्या, आणि त्याच्यानंतर मग जी फील्ड जनरेट करायची ती राईट डाऊन करायला घ्या, किंवा ज्या आपण ह्या वरतीच्या स्टेप्स बघितल्या त्या स्टेप्स मध्ये जरी तुम्ही लिहिलं तरी सुद्धा चालू शकते. ओके, आता हे मी डायरेक्टली इझी होतं सो डायरेक्टली लिहून टाकलं. याच्यामध्ये तुम्ही तसं जरी लिहिलं स्टेप वाईज तरी सुद्धा चालू शकते. ओके, क्लिअर. पण नेक्स्ट लेक्चरला मला याचा आन्सर पाहिजे, मग तुम्ही नोट्स रेफर करा किंवा ऑनलाईन जरी बघितलं तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. चालेल, करूयात मग स्टॉप आजचं लेक्चर. इथं काही शंका आहे का तुम्हाला या पॉइंट पर्यंत, सिग्मा फील्ड जनरेटेड सिग्मा फील्ड पर्यंत? आहे का काही शंका? नाही ना? ओके, चालेल. सो थांबूयात आपण मग आता, आणि नेक्स्ट लेक्चरला कंटिन्यू करूयात.